या विधानसभा मतदारसंघाचे आमदार माजी मंत्री सन्मान्य दीपकभाई केसरकर साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती करतो। संपादक सन्मान्य संदीपजी देसाई यांना, सन्मान्य आमदार तसेच माजी शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत होतं आहे। मी विनंती करतो संदीपजी देसाई संपादक स्वागत करतील। यानंतर स्वागत होतं आहे मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीशजी पाटणकर यांचं स्वागत करण्याची विनंती करतो संदीपजी देसाई यांना। यानंतर स्वागत होतं आहे भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष सन्मान्य अतुलजी रावराणे साहेब। मी विनंती करतो संपादक संदीपजी देसाई यांना की त्यांचं स्वागत करायचं आहे। पुढचं स्वागत होतोय उद्योजक मोहन ओडावडेकर सर यांचं। त्यांचं स्वागत करण्याची विनंती मार्केटिंग हेड समीर सावंत सरांना करते। पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत होतंय। यानंतर स्वागत होतंय वेंगुर्ला पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य सचिनजी देसाई यांचं। मी विनंती करतो चीफ रिपोर्टर कृष्णाजी ढोलम यांना की त्यांचं स्वागत करायचं आहे। सचिनजी देसाई यांचं स्वागत होतंय। त्यानंतर पुढचं स्वागत होतं आहे कोकण 7 लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर सरांचं। त्यांचं स्वागत करण्याची विनंती संपादक संदीप देसाई सरांना करते। पुष्पगुच्छ देऊन हे स्वागत होतं आहे। त्यानंतर पुढचं स्वागत होतं आहे सामाजिक कार्यकर्ते नकुल पारसेकर सरांचं। त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी करते आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांना। स्वागताचा सोहळा पार पडलेला आहे। मी उपस्थित मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्थानापन्न व्हावं। आता आपण वळतोय आजच्या कार्यक्रमाच्या उद्घाटन सोहळ्याकडे। कोकण 7 लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिन सोहळ्याचं उद्घाटन दीपप्रज्वलनानं होत आहे। तरी सर्व मान्यवरांना विनंती आहे की कृपया दीपप्रज्वलनासाठी व्यासपीठावर यायचं आहे आणि आपल्या कार्यक्रमाचं उद्घाटन करायचं आहे। या कार्यक्रमाला उपस्थित आमदार दीपकभाई केसरकर, भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे सर, मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर सर, त्याचबरोबर उद्योजक मोहन होडावडेकर सर, कोकण 7 लाईव्हचे संपादक संचालक संजय ढवळीकर सर, आमचे संपादक संदीप देसाई सर, या सर्व मान्यवरांना विनंती आहे। त्याचबरोबर पंचायत समितीचे सदस्य सचिन देसाई सर यांच्या उपस्थितीत यांच्या हस्ते या सोहळ्याचं उद्घाटन होत आहे। कोकण 7 ही मालिकी टोमॅटो या समूहाकडे आले होते। समूहाकडे या समूहाचं आणखीन एक अपत्य सावंतवाडी सिंधुदुर्गात कार्यरत आहे। हॅलो सिंधुदुर्गचे प्रमुख सागर चव्हाण, जरा आपणही स्टेजवर यावं दीपप्रज्वलनासाठी। हॅलो सिंधुदुर्गचे संपादक सागर चव्हाण सर यांचं देखील व्यासपीठावर दीपप्रज्वलनासाठी आगमन होत आहे। ज्या प्रकारे कोकण 7 लाईव्हनं अन्याच्या अंधारात प्रकाश टाकला, दबावांना न जुमानता सामान्यांचा आवाज बुलंद केला, त्याचं प्रतिकात्मक अर्थानं आज आपण हा मंगलदीप प्रज्वलित करतोय। ही ज्योत केवळ प्रकाशाची नाही, ही ज्योत सत्याची, ही ज्योत विश्वासाची, ही ज्योत आहे कोकणवासियांच्या प्रेमाची। ही ज्योत आम्हाला पुढेही निर्भीड राहण्याची ताकद देव, सामान्यांचा आवाज बुलंद करण्याची ऊर्जा देव आणि सत्याच्या मार्गावर ठाम राहण्याचा आत्मविश्वास देव। जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सर्व मान्यवरांसाठी आणि या सोहळ्याच्या उद्घाटनासाठी। उपस्थित मान्यवरांच्या हस्ते या सोहळ्याचं दीपप्रज्वलन होतोय। आमदार दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे, उद्योजक मोहन होडावडेकर, सतीश पाटणकर सर, संपादक सागर चव्हाण सर। मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की स्थानापन्न व्हायचं आहे।
ज्यावेळी कोकणात स्मार्टफोन वापरणं अतिशय दुर्मिळ होत चाललेलं, अशावेळी लावलेलं डिजिटल मीडियाचं हे रोपटं आपली पाळंमुळं घट्ट रोवून आकाशात कवेत घेऊ पाहत आहे. ऊन वारा पाऊस कशाचीही तमा न बाळगता आमच्या टीमनं केलेल्या कामामुळेच कोकण 7 लाईव्हचं नाव आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं आहे. कोकणवासियांच्या हृदयात आम्ही घर केलं आहे आणि पहिल्या आणि विश्वासार्ह बातमीची जेव्हा चर्चा होते तेव्हा कोकण 7 लाईव्हच्या आसपास कोणी नसतं हे देखील तेवढंच सत्य आहे. कोकणातले अनेक ज्वलंत प्रश्न आम्ही चव्हाट्यावर मांडले, आणले आणि न्यायही मिळवून दिला. हे करत असताना कोकणातला सामान्य माणूस आमच्या केंद्रस्थानी होता आणि राहील. त्यामुळे कोणताही दबाव, कोणतीही मोठी शक्ती आणि कोणतेही आमिष आमच्या टीमला कधीच रोखू शकलेला नाही आहे. निश्चितच 12 वर्षांचा हा खडतर प्रवास नक्कीच सोपा नव्हता. अनेक आव्हानं पेलत आम्ही इथवर पोचलेलो आहोत. आकड्यांचं बोलायचं झालं तर यूट्यूबचे 3,87,000 सबस्क्रायबर्स, फेसबुकचे 1,66,000 फॉलोअर्स, इंस्टाग्रामचे 50,000 फॉलोअर्स, हे आकडे बरंच काही बोलून जातात. तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे आणि प्रेमामुळे हे शक्य झालं आहे. ही वाटचाल कोकणवासियांच्या भक्कम पाठिंब्याशिवाय खरं तर शक्यच नव्हती आणि 12 वर्षांचा हा प्रवास काही ओळीत मांडणं देखील शक्य नाही आहे. त्यामुळे हा सगळा प्रवास आपण आता चित्रफितीच्या माध्यमातून पाहूया. कोकणच्या तांबड्या मातीतलं, कोकणवासियांच्या हक्काचं आणि विश्वासाचं व्यासपीठ म्हणजे कोकण 7 लाईव्ह. कोकणात मीडियाच्या इतिहासात कोकण 7 लाईव्हचं नाव अल्पावधीतच शिखरावर गेलं. याचं सारं श्रेय फक्त आणि फक्त कोकणवासियांनी ठेवलेल्या विश्वासाला जातं. कोकणवासियांच्या विश्वासाशिवाय हा प्रवास शक्यच नव्हता. कोकण 7 लाईव्हची बातमी आणि विश्वासार्हता हे समीकरण जणू कोकणवासियांच्या मनात घट्ट बसलंय. ज्यावेळी कोकणात स्मार्टफोन वापरणं अतिशय दुर्मिळ होतं, अशावेळी लावलेल्या या रोपट्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय. अनेक आव्हानं स्वीकारत, खडतर परिस्थितीवर मात करत, अनेक चढ उतार पाहत हा प्रवास कधी 12 वर्षांचा झाला ते कळलंच नाही. कोकण 7 लाईव्हनं नेहमीच सामान्यांचे प्रश्न मांडले, त्यांना न्याय मिळवून दिला. हे करत असताना आम्ही कोणत्याही दबावाला आणि आमिषाला बळी पडलो नाही. प्रशासन आणि राज्यकर्त्यांचं जेव्हा सर्वसामान्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष होतं तेव्हा कोकण 7 लाईव्ह त्यांचा आवाज बनतं. त्यामुळे सामान्य कोकणवासियांचे कोकण 7 लाईव्ह हे हक्काचं व्यासपीठ बनलंय. सिंधुदुर्गवासियांशी एकरूप झालेलं कोकण 7 लाईव्ह टीव्ही चॅनल आज सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि गोवा इथल्या घराघरात जोडलं गेलंय. सोशल मीडियाच्या माध्यमातून तर आज प्रत्येकाच्या हातातील मोबाईलपर्यंतही कोकण 7 लाईव्ह पोहोचलाय. कोकणात सर्वाधिक पाहिलं जाणारं आमचं न्यूज पोर्टल आणि आमच्या यूट्यूब चॅनलला दर्शकांनी दिलेल्या अफाट प्रतिसादामुळे तर आज घडीला आमच्या सबस्क्रायबर्सची संख्या तब्बल 4 लाखांच्या उंबरठ्यावर येऊन पोहोचली आहे. शिवाय 1.5 लाखांहून अधिक फेसबुकवरील फॉलोअर्सची संख्या आणि 50,000हून अधिक इन्स्टा फॉलोअर्स सोबतच ट्विटर आणि आमच्या टीमचे तब्बल 1500हून अधिक व्हॉट्सअपचे ग्रुप ॲक्टिव्ह आहे. साहजिकच जगभरातील कोकणी माणसाशी याच माध्यमातून सोशल मीडियावर आमची स्ट्रॉंग कनेक्टिव्हिटी आहे. कशाला उद्याची बात, आता बातमी एका क्षणात, हे ब्रीदवाक्य घेऊन सुरू केलेली ही कोकणातील अत्याधुनिक मीडियाची 12 वर्षांची वाटचाल आज यशस्वी तपपूर्ती पूर्ण करते. कोकण 7 लाईव्हच्या माध्यमातून कोकणातल्या वाडी वस्तीतल्या बातम्या मुंबई आणि जगभरात लाखो वाचकांपर्यंत पोहोचू लागल्या, त्याही काही क्षणात. कोकण 7 लाईव्ह फक्त बातम्यांपुरतंच मर्यादित न राहता सामाजिक बांधिलकीही जपत आलाय. चॅनलच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम राबवत आपलं वेगळेपण दाखवून दिलंय. त्यामुळेच कोकण 7 लाईव्हची समाजाची नाळ अजून घट्ट झाली आहे. ज्यावेळी सामान्य माणसाला एखादी संस्था आपलीशी वाटते तेव्हा ती संस्था अनेक अडथळे पार करत प्रगती करत राहते. कोकण 7 लाईव्ह ही याला अपवाद नाही असं म्हटलं तर ती अतिशयोक्ती ठरू नये. कोकणची भूमी ही संत आणि विचारवंतांची. याच तांबड्या मातीत पाय घट्ट रोवून हा प्रवास निरंतर सुरू राहील यात शंका नाही. फक्त तुमचं प्रेम आणि आशीर्वाद असू दे, एवढंच. कोकण 7 लाईव्हचं नाव आज ज्या उंचीवर पोचलंय त्या यशामागे एक जिद्दी, कष्टाळू आणि समर्पित टीम उभी आहे. कॅमेरासमोर दिसणारा प्रत्येक चेहरा कदाचित एक असेल, पण त्यामागे असंख्य हातांची मेहनत आहे.
कॅमेरा मागचा प्रत्येक हात, मैदानात धावणारा प्रत्येक पत्रकार आणि कोकणातील पडद्यामागे ज्वलंत प्रश्न रात्रंदिवस आमच्या काम रक्तात करणारी आहे. प्रत्येक व्यक्ती सामान्य माणसाचा यांच्यामुळे आवाज आजचा हा आमची 12 ओळख आहे. वर्षांचा प्रवास पूर्ण होतोय. ही टीमच आमची ताकद आहे, हा टीमच आमची अभिमान आहे. या कार्याची झलक दाखवणारी चित्रफित आता आपण पाहणार आहोत. कोकणातील ज्वलंत प्रश्न आमच्या सामान्य माणसाचा आवाज आमची ओळख आहे. अन्यायाविरुद्धची लढाई आमची जबाबदारी आहे. कोणत्याही दबावाला न जुमानता, कोणाचीही भीडभाड न ठेवता सत्य मांडण्याची आमची परंपरा 12 वर्षांपासून अविरत सुरूच आहे. कोकणात घडलेली प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी, सर्वात अचूक, सर्वात विश्वासार्ह पोहोचवण्याचा आमचा शब्द आजही तितकाच ठाम आहे. बातम्या, स्पेशल रिपोर्ट, ग्राउंड रिपोर्ट, मुलाखती, चर्चासत्र, डॉक्युमेंटरी, माहितीचा खजिना आम्ही उघडला आणि कोकण वासियांनी दिलं प्रेम, विश्वास आणि साथ. 3,88,000हून अधिक यूट्यूब सबस्क्रायबर्स, 1,65,000पेक्षा जास्त फेसबुक फॉलोअर्स, 11 मिलियनहून अधिक वेब पोर्टल व्ह्यूज, 50,000पेक्षा जास्त इंस्टाग्राम फॉलोअर्स आणि केबल टीव्हीवर घराघरात पोहोचलेलं प्रसारण. ही फक्त आकडेवारी नाही, हा आहे विश्वासाचा इतिहास. 12 वर्षांचा प्रवास, संघर्षाचा, ध्येयाचा आणि जनतेच्या पाठबळाचा. हे शक्य झालं ते कोकण वासियांच्या अफाट प्रेमामुळे आणि दिवस रात्र झटणाऱ्या आमच्या टीममुळे. 1 मार्च 2026, 12वा वर्धापन दिन. आमची ताकद, तुमचा विश्वास, आमचा आवाज, कोकणचा आवाज. कोकण साद लाईव्ह, विश्वासार्ह बातमीची खरी ओळख. ज्यांच्या नेतृत्वात या टीमची वाटचाल सुरू आहे ती कोकण सात लाईव्हचे संपादक संदीपजी देसाई यांना मी विनंती करतो, थोडक्यात आपलं प्रास्ताविक त्यांनी या ठिकाणी व्यक्त करायचं आहे. कोकण सात लाईव्हचा हा प्रवास ते आपल्या प्रास्ताविकात उडगलतील. नमस्कार. सर्वप्रथम आज कोकण सात लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त आपण या ठिकाणी उपस्थित आहात त्याबद्दल मी सर्वप्रथम उपस्थित सर्व मान्यवर, दर्शक, आमचे वाचक आणि सर्व कोकण सात प्रेमी यांचं मनापासून स्वागत करतो. आज 12 वर्षांचा हा जो प्रवास होता, त्यानंतर ज्या टीमच्या संपूर्ण आपण पाठबळावर हा प्रवास पूर्ण केला, ही चित्रफित आपण पाहिलेलीच आहे. त्यामुळे मला वाटतं अधिक विस्ताराने याच्यावर फार बोलण्यासारखं मला आवश्यकता वाटत नाही. तरीसुद्धा हा जो प्रवास आहे तो सहज सोपा न होता आणि या 12व्या वर्धापन दिनाच्या आनंद सोहळ्यात खास या उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेले आपले राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री आदरणीय दीपकभाई केसरकर, त्याचबरोबर त्यांच्या समवेत असलेले नेहमीच कोकण सातच्या या संपूर्ण वाटचालीत आमच्यासोबत राहिलेले आदरणीय अतुलजी रावराणे, त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सन्माननीय सतीश पाटणकर साहेब, सामाजिक क्षेत्रात सातत्याने वावरत असलेले आणि आत्ता पंचायत समिती जिल्हा परिषद निवडणुकीतसुद्धा ज्यांनी यश मिळवले ते आदरणीय सचिनजी देसाई आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्यांनी कोकणचं नाव आणि सिंधुदुर्गचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर बांबूच्या माध्यमातून पोहोचवलं, ज्यांना बांबू मॅन म्हणून सुद्धा ओळखलं ते आदरणीय मोहन होडावडेकर सर. त्याचबरोबर ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही कोकण सातची संपूर्ण धुरा आता घेऊन पुढे चाललो आहे ते आमचे आदरणीय डायरेक्टर आणि संचालक संजय ढवळीकर सर. आत्ताच ज्यांचं आगमन झालं ते संदीप मेस्त्री आणि या ठिकाणी सर्वच मान्यवर अतुलजी नकुलजी पारसेकर साहेब आहेत, त्याचबरोबर सगळी मंडळी आहेत. तर त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आमच्या पमेंतो समूहाचे हॅलो सिंधूरचे संपादकसुद्धा सागरजी या ठिकाणी आहेत आणि बाकी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी या आजच्या सोहळ्यामध्ये स्वागत करतो. दर्शक हो आणि मान्यवर हो, ही जी आपण संपूर्ण हा प्रवास पाहिला, कारण जी सुरुवात आम्ही या कोकणामध्ये ज्यावेळी सिंधुदुर्ग लाईव्ह या नावाने केलेली आणि आज ते कोकण सात लाईव्ह या एक वटवृक्षापर्यंत ही सुरुवात पोहोचलेली आहे. पण ही सुरुवात अगदी छोट्याशा एका गाळ्यामध्ये आम्ही केलेली होती. कशाला उद्याची बात, आता बातमी एका क्षणात, हे आम्हाला सगळ्या मान्यवरांना सांगताना सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे रोपटं रोवताना अनेक प्रकारचे खडतर परिश्रम घ्यावे लागत होते, कारण त्यावेळी मोबाईलमध्ये व्हॉट्सअप नव्हतं आणि आज ह्याच जमान्यात तीच केलेली सुरुवात 12 वर्षानंतर आज प्रत्येकाचा आम्ही श्वास बनलो आहे.
कोकण सातच्या माध्यमातून जी बातमी पोचते ती विश्वासार्ह असते, ती खरी बातमी असते. आणि इथला कोकणी माणूस जो आहे तो जगभरात जो कोकणी माणूस जोडलेला आहे या कोकणाशी, त्या सगळ्या कोकणच्या प्रत्येक आपल्या कोकणी माणसापर्यंत कोकणात घडलेली इत्थंभूत माहिती पोहोचवण्याचं जर माध्यम असेल तर ते कोकणसात लाईव्ह हे एकमेव माध्यम आहे. आणि कोकणसात लाईव्हच्या याच समूहामध्ये कोकणसात हे दैनिकसुद्धा आता आलेलं आहे. आणि ह्या दोन्ही प्लॅटफॉर्म आम्ही आता पुढे घेऊन जात आहोत. आणि आज 12व्या वर्षाच्या एका तपपूर्तीच्या वाटचालीनंतर हा आपण आनंद सोहळा साजरा करत आहोत. निश्चित ही सगळी वाटचाल करत असताना सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये संपूर्ण जी टीम आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जी जनता आहे, कोकणवासी आहेत, त्यांच्या प्रेमामुळे, त्यांच्या विश्वासामुळे, त्यांच्या पाठिंबामुळेच आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. आणि हे सगळं यश मिळत असताना या टीममधील प्रत्येक घटकाचा जो या ठिकाणी सहभाग आहे आणि पाठिंबा आहे त्याच्यामुळे आम्ही करू शकलो. कारण तळागाळात, ग्रामीण भागात, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाव खेड्यापाड्यात जवळपास आपले 434 ग्रामपंचायती आहेत, 750हून अधिक गाव आहेत. आणि या सगळ्यांचं नेतृत्व ज्यावेळी आपण करतो आणि इथल्या प्रत्येक कोकणी माणसाचा, इथल्या नागरिकाचा ज्यावेळी आपण प्रतिनिधित्व म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून नेतृत्व करतो त्यावेळी निश्चित आमची जबाबदारी वाढते. या 12 वर्षानंतर लोकांची जो आमच्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास आपण पुढे घेऊन जाताना आम्हाला निश्चित त्याची जबाबदारी आहे की त्याचं भानही आहे की ही आमची जबाबदारी अधिक वाढलेली आहे. आणि येत्या काळामध्ये सुद्धा जी आम्ही सुवर्णमयी वाटचाल सुरू केलेली आहे, आज वटवृक्षाकडे आम्ही पुढे जात आहोत, हे सगळे आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे, आपल्या पाठिंबाच्या जोरावरच आम्ही पुढे जातो आहे. त्यामुळे हा प्रवास, एवढंच मी शब्द देतो आज 12व्या वर्धापन दिनी, की हा प्रवास यापुढेही अशाच ताकदीने, लोकांच्या विश्वासाने, लोकांचा आवाज बनून आम्ही या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करणार आहोत, या कोकणाचं प्रतिनिधित्व करणार आहोत. कारण आज आम्ही फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरते मर्यादित राहिलेलो नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात जी सुरुवात झालेली होती ती रत्नागिरीमध्ये पोहोचलेली आहे, संपूर्ण कोकणपासून मुंबईपर्यंत पोहोचलेली आहे, गोवा राज्यापर्यंत पोहोचलेली आहे. त्यामुळे ही भरारी जी आहे आणि कोकणवासियांचं हक्काचं व्यासपीठ कोकणसात लाईव्ह चॅनल असेल. आणि या सगळ्या चॅनलची आम्ही जी एक सांगड घालून पुढे जातो या सगळ्या प्रवासामध्ये आत्ता जे आपले मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यात महत्त्वाचं ही सुरुवात करत असताना आपल्या या विधानसभा मतदारसंघाचे आमदार असतील, आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे आत्ताचे पालकमंत्री आहेत, या ठिकाणी नितेशजी राणेसाहेब आहेत, नारायण राणेसाहेब आहेत, त्यानंतर निलेश राणेसाहेब आहेत, सगळीच मंडळी, अतुलजी अतुल रावराणेसाहेबसुद्धा या ठिकाणी बसलेले आहेत. आणि संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रशासन या सगळ्यांनी जी साथ दिली त्यामुळे ही आपण एक गरुड झेप घेत आहोत. आणि ही गरुड झेप निश्चित यापुढे अधिक जोमाने एक उंच भरारी घेईल. एवढंच मी या ठिकाणी थांबतो. आपण या सोहळ्यात सहभागी झालात आणि हा आनंद सोहळ्याचा उत्साह वाढवलात त्याबद्दल मी संपूर्ण टीमच्या वतीने, कारण या टीममुळे जे सगळं शक्य होतं आहे त्या टीमचं सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो. आणि या सगळ्या टीमच्या वतीने आपल्या उपस्थित मान्यवरांचं आणि ऑनलाईनच्या माध्यमातून, आज लाईव्हच्या माध्यमातून हा सोहळा जे सगळे दर्शक सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि जगभरातील कोकणी सगळे आपले जी जनता आहे ती पाहते त्यांचं सुद्धा मनापासून स्वागत करतो. आपलं प्रेम, आपला पाठिंबा आणि विश्वास आणि आपले आशीर्वाद असेच आमच्या मागे राहू दे. आम्ही कोकणचं प्रतिनिधित्व म्हणून निश्चित यापुढेही एक महत्त्वाची जबाबदारी, या कोकणच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एक पाऊल आपल्यासोबत अधिक पुढे राहू, एवढंच सांगून मी या ठिकाणी रजा घेतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण मांडलेल्या प्रास्ताविकासाठी तुम्ही जो विश्वास व्यक्त केला आहे तो विश्वास आम्ही टीम म्हणून नक्कीच स्वार्थकी लावू. पण आता आपल्या सोहळ्यासाठी काही मान्यवर देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील सुरुवातीला स्वागत करूया. कलमटचे सरपंच संदीप मेस्त्री यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचं स्वागत करण्याची विनंती करते आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांना. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत होतं आहे. कलमटचे सरपंच संदीप मेस्त्री यांचं स्वागत करतायत आमचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे. त्यानंतर पुढचं स्वागत होतं आहे कॉनबॅकचे फाउंडर संजीव करपे यांचं, त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी करते आमचे मुख्यालय प्रतिनिधी लहू म्हाडेश्वर यांना. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. या स्वागतानंतर आपण आपल्या स्मार्ट लीडर पुरस्काराच्या वितरणकडे वळूयात. कोकण सात लाईव्ह नेहमीच वर्धापन दिनानिमित्त समाजाला दिशा देणाऱ्या संकल्पना राबवल्या आहेत आणि यावर्षी आपण एका थीमसह पुढे आलो आहेत. ती थीम म्हणजे युवा प्रेरणा. कारण बदल घडवण्याची ताकद जर कोणात असेल तर ती या तरुणाईमध्ये आहे. समाजासाठी झटणारे, राजकीय क्षेत्रात ठाम भूमिका घेणारे, सांस्कृतिक वारसा करण्यासाठी आम्ही प्रदान करत आहोत स्मार्ट लीडर पुरस्कार. यावर्षीच्या पुरस्काराचे
ओळख आपण करून घेणार आहोत चित्रफितीच्या माध्यमातून. निसर्ग सौंदर्यानं समृद्ध असलेला कोकण माणसांच्या बाबतीतही तेवढाच समृद्ध आहे. कोकणी माणसाचं राज्यासह देशाच्या जडणघडणीत मोठे योगदान आहे. सर्वात जास्त भारतरत्न ही कोकणातीलच आहे. ही आमच्यासाठी अभिमानाची बाब. आजही कोकणातील अनेक माणसं, अनेक युवक वेगवेगळ्या क्षेत्रात आपले योगदान देत कोकणच्या सर्वांगीण विकासास हातभार लावतात. अशाच धडपडणाऱ्या युवकांच्या पाठीवर युवा प्रेरणा उपक्रमाच्या माध्यमातून आम्ही कौतुकाची थाप देतो. हे कौतुक त्यांना काम करण्यास 10 व्यक्तींचं बळ देईल एवढं मात्र नव्हतं. याही वर्षी आम्ही विविध क्षेत्रात काम करणाऱ्यांचा स्मार्ट लीडर पुरस्कारानं विशेष सन्मान करणार आहोत. यामध्ये नाट्य आणि अभिनय क्षेत्रात काम करणारे सासुरी दोडामार्गचे गणेश ठाकूर, दोडामार्गच्या पंचायत समिती सदस्य सौ सोनिया अंकुश नाईक कोकण, गावच्या सर्वांगीण प्रगतीसाठी अखंड झटणारे युवा नेतृत्व ग्रुप ग्रामपंचायत आडाळीचे सरपंच पराग महादेवगावकर, युवा नेतृत्व तथा वेंगुर्ला पंचायत समिती सदस्य सचिव दामोदर देसाई, रेडीचे जिल्हा परिषद सदस्य तथा माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश शंकरराव, चालक ते सरपंच खात्यांचा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी असणारे वैभववाडी तालुक्यातील सोनाळी गावचे सरपंच भीमराव हरिश्चंद्र भोसले, वाघळे वैभववाडी नगर पंचायतीचे बांधकाम सभापती रणजित हरिश्चंद्र तावडे, वैभववाडी तालुक्यातील लोरे नंबर 2 गावचे सरपंच विलास शिवराम तावडे, वैभववाडी तालुक्यातील यशस्वी उद्योजक विजय श्रीधर तावडे, वैभववाडी तालुक्यातील नाविन्यपूर्ण उपक्रमांमुळे नेहमीच चर्चेत असलेली करूर ग्रामपंचायत, गेली 25 वर्ष ग्राहकांना दर्जेदार सेवा देणारा कणकवली सुपर बाजार, विधवा प्रथा विरोधी योजना राबवून राज्यात चर्चेत असलेल्या कणकवली तालुक्यातील करमट गावचे सरपंच संदीप मिस्त्री, जनतेचा तहसीलदार म्हणून सर्वसामान्य लोकांना ओळख असलेले देवगडचे तहसीलदार रमेश पवार, देवगड पंचायत समिती सदस्य मनसे गावचे विष्णू खाडे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऑटोमोबाईल क्षेत्रातलं एक सक्रिय नाव श्री विनायक सुझुकीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र तेरसे यांचा स्मार्ट लीडर पुरस्कारानं विशेष सन्मान करणार आहोत. आणि हा स्मार्ट लीडर पुरस्काराचं वितरण करण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते आमदार दीपकभाई केसरकर यांना. आणि स्मार्ट लीडरमधील पहिला पुरस्कार जातोय, सन्मान जातोय, तो म्हणजे करूर ग्रामपंचायत वैभववाडीला. आता आपण ज्या ग्रामपंचायतीचा स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मान करणार आहोत ती ग्रामपंचायत म्हणजे करूर. जो गाव करूर घाटाच्या कुशीत गगनगिरीच्या पायथ्याशी बसलेला आहे, 9 वाड्यांचा एक आदर्श गाव आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा प्रवेशद्वार म्हणून ओळख असलेलं वैभववाडी तालुक्यातील हे करूर गाव आहे. या सर्व ग्रामपंचायतीचं आणि उपस्थित मान्यवरांचं आपण स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मान करणार आहोत. स्मार्ट लीडर पुरस्कार गुलाब पुष्पते हा सन्मान केला जाणार आहे. सरपंच
मी विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. काही समाजसेवकांचं जीवन नेहमीच संघर्षाने भरलेलं असतं. असं एक नाव म्हणजे वेंगुर्ला पंचायत समितीचे सदस्य सचिन दामोदर देसाई. वेंगुर्ला तालुक्यातील उभरते युवा नेतृत्व पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य सचिन देसाई यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर तसेच समाजसेवेचे व्रत घेऊन जनतेसाठी काम करण्यास सुरुवात केली. कोरोना काळात विविध वैद्यकीय सुविधांची मदत तसेच विविध उपक्रम राबवून त्यांनी जनतेच्या मनात घर केले. त्याच्या जोरावर नुकत्याच झालेल्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत सचिन देसाई यांना जनतेने लोकप्रतिनिधी म्हणून पसंत केलेली आहे. त्यांचा मान करताना आम्हाला अत्यानंद होतोय. व्यक्त करावं. कोकणसादच्या स्वागत. 12व्या वर्धापन दिनानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले कोकणसादचे संपादक संदीपजी देसाई, डायरेक्टर आदरणीय ढवळीकर सर, ज्यांनी याची सुरुवात केली ते आमचे मित्र सागर चव्हाण, अतुलजी रावराणे, सतीशजी पाटणकर, सचिन देसाई, सागर चव्हाण, आदरणीय श्री करपे, मोहन होडावडेकर आणि ज्यांना युवा पुरस्कार मिळाला ते सर्व पुरस्कार विजेते. खरं तर कोकणसाद ह्या प्रत्येकाच्या घरगुती जीवनातील एक साथीदार बनलेला आहे. कोकणसादची बातमी ऐकल्याशिवाय दिवस सुरू होत नाही आणि जर स्थानिक बातम्या व्यवस्थित ऐकायच्या असतील आणि अतिशय कुठलाही बायस न ठेवता म्हणजे अगदी निर्भयपणे ऐकायच्या असतील तर कोकणसाद हे आता एक मान्यवर नाव झालेलं आहे. कोकणसादचा प्रवास हा सिंधुदुर्ग लाईव्हच्या नावाने त्या ठिकाणी सुरुवात झाली. नंतर कोकणसाद, त्याच्यानंतर कोकणसाद हे वृत्तपत्र आणि या माध्यमातून सर्व कोकण हे आता कोकणसादने कव्हर केलेलं आहे. माझी आपल्याला मनापासून शुभेच्छा आहे की शेवटी कोकणचा आत्मा मुंबई आहे. मुंबईमध्ये सुद्धा कोकणसादचं त्या ठिकाणी अस्तित्व असलं पाहिजे, कारण मुंबई ही कोकणी माणसाची आहे.
झालेल्या पहिल्या समुद्री किल्ल्याच्या नावाने आपल्या जिल्ह्याचं ठिकाणी नाव झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे मी ज्यावेळेला पालकमंत्री होतो त्यावेळेला ह्या जिल्ह्यासाठी 25 वर्ष पूर्ण झाल्यानंतर 25 कोटी रुपये मंजूर केलेले होते. आणि त्याच्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे एंट्रन्स आहे त्याला भव्य गेट आणि त्याच्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा असावा अशी संकल्पना होती. आदरणीय पालकमंत्र्यांची सुद्धा तशीच इच्छा आहे. तीसुद्धा लवकरच पूर्ण झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांना बघायला मिळो. मोठं संकट हे आंबा काजू बागायतदारांवर येतं आहे. मी निश्चितपणे या संदर्भातली निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलं आहे. परंतु त्याचबरोबर लक्षवेधीसुद्धा मंगळवारी सुट्टी आहे, बुधवारी कदाचित किंवा गुरुवारी त्या ठिकाणी चर्चेला येईल. त्यालासुद्धा शेतकऱ्यांना न्याय देण्याचीच भूमिका आमच्या सरकारची राहील याची मला खात्री आहे. कोकण साद नेहमीच अनेक उपक्रमामध्ये वेगवेगळ्या तऱ्हेने कोकणच्या जनतेबरोबर राहिला. आणि मला विशेष कौतुक करायचं आहे की अनेक पर्यावरणविषयक उपक्रम हे कोकण सादने राबवले. त्याच्यामध्ये चष्म्याचं वाटप असेल, सायकलचा वापरासाठी चालवलेली चळवळ असेल, करोना काळामध्ये जे बाहेरून आलेले मजूर आहेत त्यांना तयार जेवण देण्याची भूमिका असेल, वेगवेगळ्या माध्यमातून नेहमीच कोकण साद हा ज्याप्रमाणे वृत्तसेवेच्या क्षेत्रामध्ये अग्रणी आहे तसाच समाजसेवेच्या क्षेत्रामध्ये सुद्धा अग्रणी राहिलेला आहे. त्याच्याबद्दल ढवळीकर साहेब, संदीप देसाई आणि त्यांच्या पूर्ण टीमला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. आणि 12 वर्ष आपण पूर्ण करत आहे, परंतु 25वं वर्ष ज्यावेळेला आपलं पूर्ण होईल त्यावेळेला आपला विस्तार हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये घडलेला आम्हाला बघायला मिळो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. सर्व बक्षीस विजेत्यांना मनापासून ज्यांचा पुरस्कार मिळाला त्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. वितरण आपल्या हस्ते करण्याची मी तुम्हाला विनंती करते. त्याबरोबर पुढचा सन्मान जातोय तो म्हणजे ग्रुप ग्रामपंचायत आडळीचे सरपंच पराग गावकर यांना. त्यांना व्यासपीठावर येण्याची मी विनंती करते. स्मार्ट लीडर पुरस्कारांचं वितरण आमदार दीपकभाई यांच्या हस्ते. त्यानंतर पुढील सन्मान होतोय तो म्हणजे पंचायत समिती सदस्य सौ सोनिया अंकुश नाईक कुबल यांचा. पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे सुपर बाजार कणकवली यांचा. हॅलो.
हॅलो हॅलो सोहळ्यात असा एक क्षण येतो ज्या दिवशी ती उत्सुकता अगदी शिगेला पोहोचते आणि हा तो क्षण आहे जेव्हा कोकण सात लाईव्ह आपल्या सर्वोच्च सन्मानाची घोषणा करते आणि हा सन्मान केवळ पुरस्कार नाही, तो आहे कर्तृत्वाला वंदन, तो आहे समर्पणाला सलाम आणि तो आहे कोकण भूमीला अभिमान वाटावा अशा व्यक्तिमत्वाचा गौरव. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करून कोकणाचं नाव उंचावणाऱ्या आणि समाजासाठी प्रेरणास्थान ठरलेल्या एका मान्यवर व्यक्तीला दरवर्षी प्रदान केला जातो कोकण रत्न हा सर्वोच्च पुरस्कार. यावर्षी हा मान ज्यांना मिळतोय त्यांनी आपल्या कार्यातून केवळ यश मिळवलं नाही आहे तर असंख्य लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल देखील घडवला आहे. आणि हा सन्मान जाहीर करण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते आमचे संपादक संचालक संजय ढवळीकर सर, त्याचबरोबर आमचे संपादक संदीप देसाई सर यांना आणि त्याचबरोबर आपल्या उपस्थित मान्यवरांना सुद्धा की त्यांनी हे नाव घोषित करायचं आहे. आणि ते नाव आहे कोकणरत्न सन्मानानं पुरस्कारानं सन्मानित होणारे जे कोकणचे भूषण आधीच बनलेले आहेत. आम्ही फक्त संधी घेतो आहे की त्यांना कोकणरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्याचं. ते नाव आहे, मीच जाहीर करायचं हो बांबू रत्न, ज्यांना आपण कोकणरत्न आता देणार आहोत. मोहन होडावरेकर यांना हा सन्मान प्राप्त होतो आहे. कोकणसाद परिवाराच्या वतीनं आम्ही त्यांचा सन्मान करतो आहे कोकणरत्न पुरस्कार देऊन. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या कोकणरत्न पुरस्काराचे विजेते, कॉनबॅकचे संचालक आणि बांबू क्रांती घडवणारे उद्योजक सन्माननीय मोहनजी होडावडेकर यांच्यासाठी. हा सन्मान प्रदान केला जातोय आमदार दीपकभाई केसरकर त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांच्या हस्ते. कॉनपॅकचे संचालक, बांबू क्रांती घडवणारे उद्योजक म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांचा आज कोकणरत्न पुरस्कार देऊन सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होतोय. सर्व मान्यवरांना विनंती आहे कृपया स्थानापन्न व्हायचे आहे. आणि त्यानंतर आपण ज्यांना कोकणसात लाईव्हनं कोकणरत्न या पुरस्कारानं सन्मानित केलं आहे ते आहेत कॉनबॅकचे संचालक मोहन होडावडेकर सर. आणि त्यांच्या या कार्याचा आढावा आपण आता चित्रफितीच्या माध्यमातून घेणार आहोत. कृपया एवी चालू करा. जैवविविधतेनं नटलेला समृद्ध भाग म्हणजे कोकण. याच कोकणातील वेगानं वाढणारी वनस्पतीची एक प्रजाती म्हणजे बांबू. कोकणातील नैसर्गिक संपत्ती आणि गावोगावी शेतबांधावर असलेल्या बांबू या हरित संपदेचं महत्त्व ओळखून आपण त्यावर संशोधन केलं. बांबू उत्पादनातून रोजगार ही नवी कल्पना आपण मांडला. आपल्या अथक परिश्रमामुळे बांबूला राष्ट्रीयच नव्हे तर आंतरराष्ट्रीय स्तरावर हिरवं सोनं अशी ओळख प्राप्त झाली आहे. देश विदेशात बांबू क्रांती घडवणारा उद्योजक म्हणून आपण कोकणचं नाव उज्ज्वल केलं. बांबूवर वेगवेगळे प्रयोग केलेत. बांबू कृषी पर्यटन या अभिनव संकल्पनेतून आपण पर्यटन, पर्यावरण आणि ग्रामीण अर्थव्यवस्था यांचा सुंदर संगम घडवून आणला. आपल्या या कार्यामुळे ग्रामीण युवकांना रोजगाराच्या नव्या संधी उपलब्ध झाल्या. महिलांना स्वावलंबनाचा मार्ग खुला झालाय आणि शाश्वत विकासाचा आदर्श मॉडेल उभं राहिलं. कोकणातील बांबू क्षेत्र, उत्पादक शेतकरी तसेच प्रक्रिया उद्योगाच्या अर्थकारणाला आपण मोठी चालना दिली आहे.
बांबूपासून आकर्षक शोभिवंत वस्तू, टिकाऊ फर्निचर आणि पर्यावरणपूरक बांधकाम रचना यामुळे देशभर ओळख आणि बाजारपेठ निर्माण केली. आपल्या कार्यातून केवळ उद्योग निर्मिती नव्हे तर पर्यावरण संवर्धन, कौशल्य विकास आणि स्थानिक संसाधनांचा प्रभावी वापर हा महत्त्वाचा संदेश समाजाला मिळाला. महाराष्ट्रात बांबू उद्योग धोरण लागू होण्यासाठी आपण केलेला पाठपुरावा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. कोकणच्या मातीतील बांबूला जागतिक बाजारपेठेत प्रतिष्ठा मिळवून देणं हे आपल्या दूरदृष्टीची आणि कर्तृत्वाची साक्ष आहे. बांबू क्षेत्रातील या अतुलनीय कार्यगौरवाबद्दल आणि कोकणच्या नावाला जागतिक व्यासपीठावर सन्मान मिळवून दिल्याबद्दल सन्माननीय श्री मोहन हुडावडेकर आपणास अत्यंत प्रतिष्ठेचा कोकण रत्न पुरस्कार प्रदान करताना कोकण सात लाईव्ह परिवाराला अत्यानंद होतोय. स्वागत घेऊ. यानंतर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मान्यवरांचं स्वागत होतं आहे. मी स्वागत करण्याची विनंती करतो आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब यांना. उपविभागीय कार्यकारी अभियंता दोडामार्ग सीमा गोवेकर मॅडम यांचं स्वागत करण्याची विनंती करतो. त्याचबरोबर पुढील सन्मान करण्याची विनंती करतो कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांना. वेंगुर्ला पंचायत समितीचे नवनिर्वाचित सदस्य सन्मान्य नितीनजी मांजरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो. यानंतरचं स्वागत करण्याची विनंती करतो वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंके यांना. जिल्हा परिषदचे नवनिर्वाचित सदस्य तसे जिल्हा परिषदचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती प्रितेशजी राऊळ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो. त्याचबरोबर मच्छीमार नेते वेंगुर्ल्याचे वसंत तांडेल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती करतो. आपले ओरोस प्रतिनिधी लहू माडेश्वर यांना विनंती करतो मच्छीमार नेते वेंगुर्ला वसंतजी तांडेल यांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. मनोगत यानंतर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते कॉनबॅकचे संचालक मोहन हुडावडेकर सर यांना. नमस्कार. कोकण सातच्या या 12व्या वर्धापन दिनाला उपस्थित असलेले सर्व मान्यवर, युवा प्रेरणा देणारे सर्व कार्यकर्ते, सन्माननीय या कोकण सातचे संचालक ढवळीकर साहेब, संपादक सन्माननीय देसाई आणि त्याची सगळी कोकण सातची टीम. कोकण सात 12 वर्षाचा तप पुरं करत आहे आणि 12 वर्षाच्या तपपूर्तीनिमित्त 22 वर्षाची जी काही बांबूमधल्या कामाची थोडीशी सेवा केली त्याच्याबद्दल त्यांनी मला कोकणरत्न हा पुरस्कार दिलेला आहे. हा पुरस्कार स्वीकारताना मला खूप मोठी कृतज्ञता या ठिकाणी आहे आणि एक जबाबदारीची पण जाणीव आहे. खरं तर मी कायम म्हणतो की अजून रत्न होण्या एवढे आपण मोठे झालेलो नाही. या कोकणानं खूप मोठी नररत्न दिली आहे आणि त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला आपली उंची समजते. परंतु आपण त्यांचा आदर्श ठेवून त्यांच्यापर्यंत पोचण्यासाठी आजचा हा पुरस्कार निश्चित मला ऊर्जा देईल असं मी खात्रीपूर्वक सांगू इच्छितो. हा पुरस्कार खरं तर माझा पुरस्कार नाहीच आहे.
हा पुरस्कार एका क्षुल्लक काडीचा पुरस्कार आहे, ज्याला आपल्याकडे असं ज्याला इन्फिरियर म्हणतात, टाकाऊ म्हणतात, अशा बांबू ह्या काडीचा पुरस्कार आहे. आपल्याकडेच नव्हे तर ह्या देशामध्ये सुद्धा त्याला त्याच पद्धतीने बघितलं जातं. अशा या क्षुल्लक काडीचा, जी काडी केवळ आधाराची नाही, जी काडी खऱ्या अर्थानं शाश्वत विकासाची आहे, जी काडी खऱ्या अर्थानं हातांना काम देणारी आहे, महिलांना स्वावलंबनाचा आधार देणारी आहे, कारागिराला आपली कला निर्माण करणारी काडी आहे. आणि अशा या काडीच्या सन्मानाचा हा आजचा आपण योग जुळून आणला, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. दीपक भाई आत्ताच मुख्य अतिथी होते. मी त्यांना म्हटलं मला आनंद आहे तुमच्या हस्ते होतो, कारण आम्ही ज्यावेळी या व्यवसायात माझे सहकारी आणि आम्ही ज्यांनी एकत्र सुरू केली ते माझे संजीव करपे या ठिकाणी योगायोगानं आहेत. योगायोगानं अशासाठी म्हणतो की ते साधारण 3 दिवस हल्ली इकडे असतात आणि बाकीचे दिवस बाहेर असतात, आणि ते सगळे कुठच्या तरी नॅशनल आणि इंटरनॅशनल बांबूच्या कॉन्फरन्स आणि तिथल्या ज्या काही धोरणात्मक निर्णयासाठी फिरत असतात. म्हणजे आज आसामला आहेत तर दुसऱ्या दिवशी तामिळनाडूला असतात. बरं, त्यांचं कौतुक थोडक्यात अशासाठी आहे की त्यांच्यासाठी त्यांना काय फक्त एक वेळी विमान लागतं असं नाही, त्यांना ट्रक पण चालतो, बैलगाडी पण चालते. आणि असं मिशनसारखं काम करणारे माझे सहकारी, ज्यांच्या बरोबर काम करत आम्ही इथपर्यंत पोचलो आहे, तर त्या सन्माननीय संजीव करपे पण या ठिकाणी आहेत, त्याच्याबद्दल मी आनंद व्यक्त करतो. आज हा सन्मानाचा सगळ्यात मोठा योग जुळून आणताना मला आनंद अशा गोष्टीचा होतोय की गेली 22 वर्ष माझ्यासोबत जितके म्हणून कारागीर आहेत त्यांचा हा सन्मान आहे असं मला वाटतं. ज्यांना कधी बांबूच्या फॅक्टरीत जातो म्हणून सांगितलं तर कुचेष्टा व्हायची, ज्यांना आता एक प्रेस्टीज म्हणून त्या बांबूच्या फॅक्टरीत यायला आवडतं, आणि ह्या देशातली मान्यवर अशी सगळी जगातली मंडळी ह्या जिल्ह्यात आल्यानंतर त्या ठिकाणी येतात आणि कौतुक करतात, अशा ठिकाणी ते काम करतात. अशा सगळ्या 22 वर्ष साथ देणाऱ्या माझ्या कारागिरांचा हा सन्मान आहे असं मला वाटतं. मला सांगायला आवडेल की आम्ही काही उद्योग म्हणून ह्याच्यात आलो नव्हतो. हा खरा म्हणजे आम्ही एक चळवळ म्हणून या ठिकाणी आलं. आमच्या त्या भागाचे त्यावेळीचे आपल्या खासदार सगळ्यांचे सन्माननीय सुरेश प्रभूसाहेब म्हणाले की आपल्याकडे आंबा आहे, काजू आहे, पण शाश्वत विकासासाठी आपल्याकडे अजून काही आहे. त्यासाठी आपल्याकडे कोकम आहे, फणस आहे, वनौषधी आहे आणि बांबू पण आहे. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं बांबूत काम करा. आम्ही करत गेलो. कधीतरी ब्लाइंड फॉलोवर असणं चांगली गोष्ट असते. जास्त विचार करून कधीतरी चळवळ आणि क्रांती होत नाही. आम्ही ब्लाइंड फॉलोवर होतो आणि आम्ही काम करत गेलो. आणि मग तो उद्योगामध्ये आलं. मला सांगायला आनंद वाटतो की गेल्या 22 वर्षाच्या ह्या चळवळीमध्ये ह्या देशातली सगळी इन्स्टिट्यूट जितकी म्हणून या देशामध्ये संशोधन आणि विकासात काम करतात ती आहे. आणि अभिमानाची गोष्ट सांगतो की आपण जे काही काम करतो, आत्ताच आपण आसाममध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळाचं काम सुरू केलं आणि ते सन्माननीय मोदी साहेबांच्या हस्ते त्याचं इनॉग्रेशन झालं. गेल्या वर्षी आपण हिल्टन ह्या जगातल्या सगळ्यात मोठ्या ग्रुपसाठी मालदीवमध्ये काम केलं, जे जगातलं बेस्ट 3 रेस्टॉरंट म्हणून त्याला नामांकन मिळालं. आणि अलीकडची एक गोष्ट सांगतो की इंडियन स्कूल ऑफ बिझनेस ही आपल्या देशातली हैदराबादची सगळ्यात मोठी उद्योग व्यवसाय कसा करावा, धंदा कसा करावा ही शिकवणारी एक संस्था आहे, ज्याचा एक साधारण 50-60 लाख रुपये फी असते. आणि लाखो लोक फी भरूनसुद्धा ॲडमिशनसाठी तयार असतात, पण ॲडमिशन मिळत नाही. ज्या संस्थेमध्ये लेक्चर देण्यासाठी आनंद महिंद्रा, मुकेश अंबानी आणि रघुनाथ
राजनसारखी माणसं जातात. अशा इन्स्टिट्यूटने आपल्या व्यवसायात एक सक्सेस स्टोरी घेण्यासाठी म्हणून आपल्या कॉनबॅग ह्या संस्थेची निवड केली आणि ते आता आपल्याकडे गेल्या महिन्यात आलेले आणि त्यांनी एक डॉक्युमेंटरी आमच्यावर तयार करतायत आणि केस स्टडी म्हणून आता ते त्याच्यावर विचार करतायत. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की आमच्याकडे एक हेल्पर म्हणून कामाला आलेली एक मुलगी होती आणि ती काम करायची आणि मग म्हणायची मला जरा वेगळं काम द्या. मग मी म्हणायचो अरे वेगळं कशाला पाहिजे, सगळ्यांबरोबर कर. तर ती म्हणायची मला जरा सगळे सांगतात हळू काम कर, मला जरा जोरात काम करायची सवय आहे. मग मी तिला तिच्या सुपरवायझर केलं. म्हटलं तू सगळ्यांकडनं काम करून घे. मग ती सुपरवायझर झाली. मग तिला ते पोरं सांगायची की तू करून दाखव. मग ती कुठच्याही पुरुषाच्या 3 पट काम करून दाखवायची. मग अडचण निर्माण व्हायला लागली. मग ती आणि काहीतरी एक टर्निंग लेथवर बसली. आमचा कारागीर 80 कॅप बनवायचा, ही मुलगी 300 कॅप बनवायला लागली. म्हणून तिला आणखी बढती दिली. मग ती मॅनेजर झाली. मॅनेजर झाल्यावर मला वाटलं इतका सगळा व्याप, रोजचा जो काही परफॉर्मन्स रिपोर्ट तपासायला कदाचित हिला जमणार नाही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह, म्हणून मी 2 सिनियर MBA आणून बसवले डेली प्रोजेक्ट परफॉर्मन्स रिपोर्ट बघायला. आणि लक्षात आलं की रिव्ह्यू घेताना ते एकमेकाकडे बघून परत स्मिताकडेच आमच्या बघतायत. मग मी विचारलं काय झालं, तर ते म्हणाले नाही सर त्यांना लक्षात येत नाही आहे कसं करायचं ते, मग तू सांग. तर ती त्यांच्यापेक्षा पुढे सांगायला लागली. सांगायची गोष्ट अशी की ही मुलगी आज मॅनेजर आहे माझ्याकडं आणि तिची स्टोरी कालच्या त्या इंडियन स्कूल ऑफ बिझनेसच्या लोकांना इतकी प्रभावित झाली की ते म्हणाली ही स्टोरी आपल्याला आंतरराष्ट्रीय स्तरावर हार्वर्ड युनिव्हर्सिटीला पाठवावी लागेल. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ही सगळी आता जी काही प्रेरणा म्हणून ही सगळी मंडळी आता या ठिकाणी उभी होती, हे सगळ्या आपल्या प्रेरणा आहेत. अशा खूप प्रेरणा गावागावामध्ये आहेत. एक बांबूला हाताशी धरून आम्ही एक प्रयत्न केला, त्याच्यातनं अनेक प्रेरणा उभ्या राहिल्या. आपण एक सुंदर असा उपक्रम राबवत आहे ज्या प्रेरणेतनं अनेक लोक आता उभी राहत आहेत. अशा प्रेरणामधूनच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा खरा विकास होईल. प्रत्येक गावामध्ये एक क्रांती होईल असं मला वाटतं. अलीकडेच देशातल्या पहिल्यांदाच बांबू इंडस्ट्रीयल पॉलिसी, औद्योगिक धोरण महाराष्ट्र राज्याने स्वीकारलं. माझे मित्र संजीव करपे यांनीच त्या धोरणात्मक कामामध्ये खूप काम केलं आणि सरते शेवटी आमच्या लक्षात आलं की त्याच्यात सिंधुदुर्ग जिल्हाच नाही आहे. मग मी सन्माननीय पालकमंत्री साहेबांना सहज असं एक साध्या SMS वर लक्ष वेधलं की हो सर हे काय महत्त्वाच्या डिस्ट्रिक्टमध्ये आम्हीच नाही, असं कसं. त्यांनी फार गांभीर्याने घेतलं आणि तुम्हाला सांगतो की सिंधुदुर्ग जिल्ह्याचा समावेश त्या इंडस्ट्रीयल पॉलिसीमध्ये त्यांनी करून घेतला. मी खरं म्हणजे त्यांचा खूप मोठा आभारी आहे की त्यांनी अशा प्रकारे त्या गोष्टीचं महत्त्व हेरून त्यांना ह्या ठिकाणी त्याच्यात समावेश केला आहे. आणि त्याच्या पुढची पायरी अशी आहे की ते म्हणाले ही इलेक्शन संपल्याबरोबर आपल्याला आता ह्या इंडस्ट्रीयल पॉलिसीचा प्रत्येक भागाला कसा उपयोग करून देता येईल ह्याच्यासाठी काम करायचं आहे. आपण एक खूप मोठा पर्स्पेक्टिव्ह प्लान, परिप्रेक्ष्य प्लान त्याच्यासाठी तयार करतो आहे. घाटमाथ्यावर ऊसातनं मोठी क्रांती झाली, तीच आणि त्याच्यापेक्षा सुंदर क्रांती जसे ऊसाचे ट्रक आपण वरती चढायला लागलो की चालताना दिसतात फॅक्टरीकडे, तसेच कदाचित पुढच्या 10 वर्षात बांबूचे ट्रक फॅक्टरीकडे चालताना आणि सगळ्यांचीच या सगळ्यांची ती काय मोहन होडावडेकरच्या फॅक्टरीचं स्वप्न नाही आहे, तर एक मोठी सहकार चळवळ बांबूच्या फॅक्टरीची आणि त्याच्यातनं ह्या जिल्ह्यामध्ये किमान 25,000 लोकांना घराघरात काम मिळेल, गावागावात काम मिळेल, ह्याच्यासाठी आपण काम करतोय. आता दीपकबाईंनी सांगितलं आपल्याला माहिती आहे की आंबा आणि काजू
काय परिस्थिती आहे. जग आता ग्रीन इकॉनॉमीकडे वळायला लागलं आहे आणि ग्रीन इकॉनॉमीकडे वळत असताना तो फक्त पर्याय नाही आहे, तर ती काळाची गरज आहे. आता असं म्हटलं जाते की हे पर्यावरण इतकं बिघडत जाईल की त्या आंब्याला मोहर येईल की नाही माहीत नाही आणि आंब्याचा मोहर आल्यानंतर त्याचा आंबा मिळेल की नाही माहीत नाही. त्यामुळे भविष्यात ह्या कोकणाला देवानं इतकं काही दिलं आहे की आंबा आहे, काजू आहे. आता तो नसेल तर पुढची व्यवस्था कदाचित देवानं करून ठेवली असेल, ती म्हणजे बांबू आहे, ज्याला ह्या पर्यावरणाचं काही झालं तरी काय फरक पडणार नाही. त्यामुळे आपल्याला अल्टरनेट पीक म्हणून बांबू स्वीकारावाच लागेल आणि त्याच्यासाठी आपण या जिल्ह्याचे सगळे सर्वोच्च नेत्यांच्या माध्यमातून एक खूप सुंदर चळवळ उभी नेतोय. या निमित्ताने ती तुमच्यासमोर मला मांडायचं संधी मिळाली, याच्याबद्दल पुन्हा एकदा कोकण साथचे धन्यवाद. आणि सरते शेवटी मी गेल्या वर्षी उद्युक्त केलेलं तेच वाक्य आहे, ह्या जिल्ह्यात वाद घालणाऱ्या लोकांपेक्षा साथ घालणाऱ्या लोकांची जास्त गरज आहे. ह्या नको ता नको म्हणून सांगणाऱ्या लोकांपेक्षा आपण हे करूया आणि ते आम्ही करूया असं म्हणणाऱ्या लोकांची गरज आहे. आणि अशा लोकांना गेली 12 वर्ष कोकण साथ घालते आहे, ह्याच्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी त्यांनी मला हा पुरस्कार देऊन सन्मानित केलं. हा पुरस्कार मी माझ्या सगळ्या ज्यांनी माझ्यावर संस्कार केले, ज्यांनी मला घडवलं त्या आईवडिलांना, माझ्या हे सगळं मला सहन करतात ते माझी सगळी कुटुंब आणि माझे सगळ्या अर्थानं गेले 22 वर्ष साथ देणारे माझे कारागीर, सहकारी, महिला भगिनी यांच्यासाठी अर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उद्योजक. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या शुभेच्छांसाठी. मी तुम्हाला कृपया व्यासपीठावर थांबण्याची विनंती करते आहे, कारण आता कुडाळ MIDC इंडस्ट्रीज असोसिएशनच्या वतीनं संचालक मोहन होडावडेकर सर आणि त्याचबरोबर त्याचे कार्यवाह ॲडव्होकेट नकुल पारसेकर हे संपादक संचालक ढवळीकर सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देणार आहेत. त्याचबरोबर संदीप देसाई सर यांना सुद्धा मी विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या या कोकण साथ लाईव्हला शुभेच्छांसाठी. त्यानंतर पुढचं स्वागत होतं आहे ते म्हणजे प्रशासकीय निवृत्त पोलीस अधिकारी मात्र सध्याचे सिडको नवी मुंबईचे सल्लागार असलेले माननीय मोहन गवस यांचा. त्यांचं स्वागत करण्याची विनंती आहे संपादक संदीप देसाई सर यांना. माननीय मोहन गवस सर यांचं आता स्वागत होतं आहे आणि त्यांचं स्वागत करण्याची विनंती आहे संपादक संदीप देसाई सर यांना. त्यानंतर व्यासपीठावर मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे सर यांना. कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन कोकण साथ लाईव्हला शुभेच्छा द्याव्यात, आपलं मनोगत व्यक्त करावं. नमस्कार, जय महाराष्ट्र. कोकण साथ लाईव्ह याच्या 12व्या वर्धापन दिनी येथे उपस्थित असलेले नकुलजी पारसेकर, मोहनजी होडावडेकर तसेच सर्व कोकण साथ लाईव्हची संपूर्ण टीम आणि ज्यांच्या खांद्यावर आज कोकण साथ लाईव्हची धुरा आहे ते आमचे संदीप देसाई. आणि आत्ता नवीनच कोकण साथने हॅलो सिंधुदुर्ग म्हणून जे चॅनल नवीन चालू केलेलं आहे ते
आमचे सागर चव्हाण, आमचे वैभववाडीचे श्रीधर साळुंके, उमेश बुचडे आणि हे सर्वच सावंत, कणकवलीचे आमचे सावंत आणि या सर्वच मंडळी, बागवे असतील, हे सर्व म्हणजे मी खरोखर या सर्वांचा मनापासून अभिनंदन करतो. कारण या चॅनलची सुरुवात सिंधुदुर्ग लाईव्हपासून म्हणजे पहिल्या दिवसापासून मी या चॅनलच्या सुरुवातीला मी बरोबर आहे. त्यांचा पूर्ण आलेख मी पाहिलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे यांनी प्रगती केलेली आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निर्भीडपणे पत्रकारिता करतायत. आज शहरामध्ये पत्रकारिता करणं अतिशय सोपं असतं, पण ग्रामीण भागामध्ये त्या भागातल्या नेत्यांचं, त्या भागातल्या लोकांचा कल सर्व सांभाळून आणि त्या दुर्गम भागामध्ये जाऊन त्या भागातल्या अडीअडचणींना वाचा फोडण्याचं जे काम सिंधुदुर्ग लाईव्हच्या माध्यमातून करतायत ते अतिशय खरोखरच फारच म्हणजे सिंधुदुर्गाचा अतिशय चांगल्या प्रकारे असं म्हणावं लागेल की म्हणजे मागे संदीप देसाईंना मी पाहिलं होतं, ज्यावेळेला खरी हत्तींची जी दोडामार्गमध्ये शेतकऱ्यांच्या तोंडातला घास ज्या पद्धतीने सगळी बागा उद्ध्वस्त होत होत्या, त्यावेळेला आवाज उठवण्याची जी गरज होती, म्हणजे कोविडमधून मला वाटतं संदीपजी त्यावेळेला आपण बाहेर पडत होतो त्यावेळेची ती सुरुवात होती. मग त्यावेळेला ज्या पद्धतीने त्यांनी आवाज उठवला या चॅनलने, म्हणजे खरा सिंधुदुर्गातल्या जनतेचा आवाज जर कोण उठवत असेल तर ते कोकण सातची ही सर्व टीम ही उठवते आणि त्यांना न्याय द्यायचं काम हे कोकण सातच्या माध्यमातून होतं आहे. आज बऱ्याच गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण करताय. कृषी शेतीविषयक आपण काम केलेलं आहे. पर्यटनमध्ये काम करण्याची आपल्याला गरज आहे. आपला हा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. आज पाटणकर साहेब इथे आहेत, जरी ते रिटायर झाले असले तरी ते आपल्याला बरीच मदत करू शकतात या जिल्ह्याला. आपल्या जिल्ह्यामधली अशी बरीच मंडळी आहेत जी आपल्या कोकण सातच्या माध्यमातून आपल्या जवळ येत आहेत आणि या सिंधुदुर्गाच्या कामासाठी, विकासासाठी प्राधान्याने पुढे येत आहेत. हे अतिशय खरोखरच चांगली गोष्ट आहे. आज लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून जे आपण पाहतो तो आज पत्रकारितेचा जो आपण स्तंभ म्हणून जो सगळीकडे नेहमीच उल्लेख करतो, पण तो निर्भीडपणे जो आज काम करायची जी पद्धत आहे ती या कोकण सातच्या टीममध्ये आहे. ग्रामीण भागामध्ये खेडोपाड्यावर जाऊन त्या भागातल्या तिथे होत असलेल्या कुठले अन्याय होत असेल किंवा कोणाची चांगलं काही विकासाची कामं करत असतील तर त्यांना प्रोत्साहन द्यायचं, अन्याय होत असेल तिथे वाचा फोडायचं, हे जे काम ही सर्व टीम करते हे अतिशय उल्लेखनीय आहे. मी संपूर्ण टीमला शुभेच्छा देतो. तसंच आपण यापुढे पर्यटनमधून सुद्धा काम करा. मला वाटतं आपल्या कोकणामध्ये सिंगापूरच्या धर्तीवरती आंबोलीमध्ये केसरी गावात एक KSR ॲक्वेरियम म्हणून एक मोठं अतिशय चांगलं पर्यटन स्थळ पर्यटन उभं राहतं आहे. म्हणजे सिंगापूरमध्ये जर जायचं असेल तर आपण नेहमीच पाहतो की तो सँटोसा आयलंड आणि युनिव्हर्सल स्टुडिओ आणि तिथला ॲक्वेरियम दवळीकर साहेब बरोबर ना, तर हे आपण तिथे सर्वजण जातात. पण त्याच्यापेक्षा चांगलं आपल्या इथे ॲक्वेरियम झालेलं आहे जे KSRने आणलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्राचे माझे जवळचे मित्र, माझे मोठे बंधू, आदरणीय प्रदेश अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे रवींद्र चव्हाण साहेबांनी ही इथे पर्यटनाला चालना द्यायची सुरुवात केलेली आहे. आणि अतिशय चांगल्या प्रकारे तिथे संपूर्ण जगातल्या सगळ्या जातीचे मासे, तसेच वेगवेगळे बर्ड सेंच्युरी, काईट गार्डन असे वेगवेगळे जे आहे आणि ते आता आणलेलं आहे. आणि या जिल्ह्यातल्या मुलांसाठी, शाळांसाठी त्यांनी फ्री आठवड्यातून एक दिवस ठेवलेला आहे तिथे.
जेणेकरून आपल्या जिल्ह्याला त्या सर्वाचा लाभ घेता हवा. अशा प्रकारे जी पर्यटनामधून जी चालना देत आहेत, आपल्याला केरळच्या धर्तीवरती आपण इथे पर्यटन केलं पाहिजे. आज पर्यटन उद्योगाला जास्तीत जास्त आपण चालना दिली पाहिजे. सर्वात मोठं म्हणजे साहेब, तुमच्या गोव्यापेक्षा चांगले सरस असे समुद्रकिनारे आमच्याकडे आहेत आणि सर्वात मोठा समुद्रकिनारा आम्हाला लाभलेला आहे. व्हाईट सँडचे चांगले बीचेस आहेत, पण ते डेव्हलप होणं गरजेचं आहे. आपोआप तिथल्या प्रत्येक गावातल्या लोकांच्या हाताला रोजगार मिळेल, काम मिळेल, व्यवसाय उभे राहतील. बॅकवॉटर म्हणाल तर केरळपेक्षा चांगलं आमचं बॅकवॉटर आहे. आज जवळजवळ 45 किलोमीटरचा बॅकवॉटरचा आपल्याकडे आहे. विजयदुर्गपासून सौंदाळ्याची खाडी आहे, तर इकडे तुमची कालावलची कर्ली कालावलची खाडी आहे. ह्या जर डेव्हलप केल्या तर हा जिल्हा स्वयंरोजगार आणि स्वयंसमृद्ध होऊ शकतो. याचा कोणावरती अवलंबून राहायची आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला गरज लागणार नाही. आणि मला वाटतं त्यासाठी आपण कोकण साथच्या माध्यमातून आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा, जेणेकरून या जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेला आपला फायदा मिळेल आणि त्यातून त्यांना एक नवीन व्यवसायाचं मार्गदर्शनही आपल्याकडनं मिळेल. मी पुन्हा एकदा आज आपल्या वर्धापन दिनाबद्दल तुमच्या सर्व टीमचं मनापासून अभिनंदन करतो. संदीप देसाई साहेबांचंही मनापासून अभिनंदन करतो. तसेच आमचे सागर चव्हाण जे नवीन चॅनल चालू करत आहेत हॅलो सिंधुदुर्ग, त्याबद्दल त्यांनाही शुभेच्छा देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण दिलेल्या या शुभेच्छांसाठी पर्यटनाबाबतचा हा मी आमचे संपादक संदीप देसाई सर यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्याचबरोबर आमचे संपादक संचालक ढवळीकर सर यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते आणि आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे यांना देखील व्यासपीठावर येण्याची विनंती करते. अतुल रावराणे आपल्याला शुभेच्छा देतील. त्याचबरोबर पर्यटनाबाबतचा आपण मांडलेला मुद्दा हा अतिशय महत्त्वाचा आहे. माध्यम म्हणून आम्ही यावर नक्कीच काम करू असा शब्द या निमित्तानं आम्ही तुम्हाला देतोय. धन्यवाद सर आपण दिलेल्या शुभेच्छांसाठी. यावेळी या कार्यक्रमाला लक्ष्मीबाई हेवाळे महाविद्यालयाच्या प्राचार्य सुभाष सावंत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती करतो लहू परब यांना. त्याचबरोबर सावंतवाडीचे प्रभारी नगराध्यक्ष अनिल निरवडेकर सर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी करते. आमचं सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत होणार आहे. स्वागत होतं आहे पुष्पगुच्छ देऊन प्रभारी नगराध्यक्ष अनिल निरवडेकर सर यांचं. यानंतर स्वागत होतं आहे लक्ष्मीबाई हेवाळे महाविद्यालयाचे प्राचार्य सुभाष सावंत यांचं. लक्ष्मीबाई हळबे महाविद्यालय लहू परब यांना विनंती करतो त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर प्रभारी नगराध्यक्ष अनिल निरवडेकर सर आपल्याला शुभेच्छा देतील. आपल्या कोकण साथ लाईव्हच्या वर्धापन दिनाला शुभेच्छा देतील. मी सरांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. कोकण लाईव्ह चालू आहे. कोकण लाईव्ह 24/7 खरोखरच आपण जे काम करताय आणि असं म्हटलं जातं आहे की पत्रकारिता हा समाजाचा चौथा आधारस्तंभ, ज्याला आपण समाजासमोर जी सत्यता असते ती समाजासमोर आणायची असते. त्यासाठी आपली जी तळमळ आणि फील्ड वर्क, आजच मी बघितलं. तुम्हाला एक उदाहरण सांगतो. आज SPK कॉलेजमध्ये आग लागली होती. SPK कॉलेजमध्ये आग लागली असताना मला वाटतं विनायक गावस अगदी छपरावर चढलेले होते आणि छपरावर चढून ते त्या ठिकाणी पाणी मारत होते. दिस इज युअर ॲबिलिटी, यू प्रूव्ड इट.
आय एम प्राऊड ऑफ यू. गॉड ब्लेस यू. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद सर आपण दिलेल्या या शुभेच्छांसाठी. त्यानंतर अनिल निरवडेकर सर हे संपादक संदीप देसाई सर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देतील. त्याचबरोबर सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी संदीप देसाई सर आणि त्याचबरोबर आमचे संपादक संचालक संजय ढवळीकर सर यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर थांबायचं आहे. एक आपण प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान करतोय तो म्हणजे कोकणसात लाईव्हचे पेपर विक्रेते रंजन बांदेकर यांचा. गेली अनेक वर्ष ते आपल्या या माध्यमाबरोबर आपल्या जोडलेले आहेत. पेपर विक्रेते करून आपलं पेपर ते अनेक वाचकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. तर या रंजन बांदेकर सरांसाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आणि त्यांचा प्रातिनिधिक स्वरूपात आपण हा सन्मान करूया. त्याचबरोबर करूळचे सरपंच नरेंद्र कोलते यांचं स्वागत करण्याची मी विनंती करते. पुष्पगुच्छ देऊन त्यांना व्यासपीठावर येण्याची मी विनंती करते. करूळचे सरपंच नरेंद्र कोलते हे कोकणसात लाईव्हला शुभेच्छा देतील. त्याचबरोबर वैभववाडीचे उद्योजक विजय तावडे हे संपादकांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देतील. मी त्यांना विनंती करते वैभववाडीचे उद्योजक विजय तावडे यांना की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर काँग्रेस तालुकाध्यक्ष अभय मालवणकर हे आपल्या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित आहेत. ते पुष्पगुच्छ देऊन त्यांना शुभेच्छा देतील आणि त्याचबरोबर त्यांचं स्वागतसुद्धा करण्याची विनंती मी संपादकांना करते. आता आपण वळणार आहोत आपल्या बक्षीस वितरणाकडे. कोकणसात लाईव्ह फक्त बातम्या देत नाही तर समाजाशी नाळ जपत परंपरा आणि संस्कृतीही जपते. त्याचाच एक भाग म्हणून दरवर्षी आयोजित करत असलेली गणेश सजावट स्पर्धा, ज्यात कोकणातील असंख्य घराघरातून उत्स्फूर्त असा आपल्याला सहभाग मिळतो आणि घराघरातील गणरायाच्या सजावटीसाठी कल्पकता, भक्ती आणि संस्कृतीचं दर्शनसुद्धा घडतं. आणि आजच्या या वर्धापन दिनाच्या मंगल सोहळ्यात त्या स्पर्धेतील विजेत्यांचा सन्मान आपण बक्षीस वितरणाद्वारे करणार आहोत. पण तत्पूर्वी आपल्या या सोहळ्यास उपस्थित सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष त्याचबरोबर नगरसेवक संजू परब यांचं आगमन होतं आहे. त्यांचं स्वागत करण्याची विनंती मी सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांना करते. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्याची विनंती आहे. त्याचबरोबर दोडामार्गचे जिल्हा परिषदचे त्याचबरोबर शिवसेना तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, दोडामार्गचे शिवसेनेचे तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन होतं आहे. त्यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती दोडामार्ग प्रतिनिधी लहू परब यांना करतोय. त्याचबरोबर सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर सर सुद्धा आपल्या या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित आहेत. त्यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी करते आमचं सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांना.
आता आपण आपल्या गणेश सजावट स्पर्धेच्या बक्षीस वितरणाकडे वळतोय. मेसर्स श्रीराम सोलर आणि बोरवेल्स मुख्य प्रायोजक तसेच सिंधुदुर्ग जिल्हा बँक सहप्रायोजित या गणेश सजावट स्पर्धेतील विजेत्यांना आपण सन्मानित करणार आहोत, ज्यांनी आपल्या कल्पकतेनं सर्वांची मनं जिंकलेली आहेत, ज्यांच्या सजावटीत भक्तिभाव आणि नवकल्पनांचा सुंदर मिलाफ आपल्याला पाहायला मिळाला आहे. सुरुवातीला उत्तेजनार्थ विजेत्यांचा आपण सन्मान करणार आहोत. विजेत्यांचा सन्मान करण्यासाठी मी व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती करते, त्यांनी व्यासपीठावर येऊन मी विनंती करतो सन्मान्य संजू परब सर यांना व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर प्रितेशजी राऊळ जिल्हा परिषद सदस्य यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष बबनजी साळगावकर सर यांनाही विनंती करतो. तसेच सतीशजी पाटणकर सर यांनाही विनंती करतो. त्याचप्रमाणे नितीनजी मांजरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनाही व्यासपीठावर येण्याची विनंती करतो. त्याचप्रमाणे गणेशप्रसाद गवत सर यांनाही विनंती करतो, आपण सुद्धा व्यासपीठाकडे यायचं आहे. आपल्या या सर्व मान्यवरांच्या हस्ते श्री गणेश सजावट स्पर्धेची बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न होते. आणि पहिलं उत्तेजनार्थ बक्षीस जातं आहे ते म्हणजे झोळंबे दोडामार्गचे राजेश नवसू गवस यांना. मी त्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते आणि त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते आपल्या विजेत्यांचं गौरव होणार आहे. पहिला सन्मान होतोय तो म्हणजे दोडामार्ग झोळंबेच्या राजेश नवसू गवस, त्यांचे कुटुंबीय हा सन्मान स्वीकारत आहेत. मी विनंती करतो नितीनजी मांजरेकर यांना की त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे कुडाळ पाट माधववाडी येथील हे उत्तेजनार्थ विजेते आहेत. पुढचा सन्मान होतोय तो म्हणजे दोडामार्ग कुंब्रल येथील विष्णुप्रसाद संतोष सावंत यांचा. मी त्यांना व्यासपीठावर येण्या
यांनी रोख रक्कम 7,700 रुपये, सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान होतोय. त्यांना व्यासपीठावर येण्याची मी विनंती करते. आपल्या गणेश सजावट स्पर्धेतील हा दुसरा क्रमांक ज्यांनी पटकावला या सर्जनशील कोकणवासियांमुळेच हा उपक्रम खरं तर वर्षागणिक अधिक भव्य बनत चाललो आहे. आणि पुन्हा एकदा सर्व विजेत्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्या या कल्पकतेसाठी आणि सर्जनतेसाठी. मी मान्यवरांना विनंती करतो की स्थानपन्न व्हायचं आहे. शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब साहेब यांना मी विनंती करते की कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे आणि कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा द्यायचा आहे. कोकणचं नंबर 1चं चॅनल कोकण 7 लाईव्हला आज 12 वर्ष पूर्ण होत आहेत. मी त्यांना जिल्हा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून जिल्हावासियांतर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. गेली 12 वर्ष सातत्याने हे चॅनल समाजासमोर एक खरी बाजू मांडत आहेत आणि समाजासाठी भांडत आहेत. त्यांच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. आत्ताच आमच्या हातनं सुद्धा त्याचा बक्षीस वितरण समारंभ झालेला आहे. फक्त पत्रकार क्षेत्रात नाही तर सामाजिक क्षेत्रात हे चॅनल अग्रेसर आहे. आज त्यांचा 12वा वर्धापन दिन आहे. मी परमेश्वराच्यांनी अशी प्रार्थना करेन की त्यांचा 100वा वर्धापन दिन असाच साजरा व्हावा असं मी परमेश्वराच्यांनी प्रार्थना करतो. जास्त काही न बोलता एवढंच सांगेन. मी कालच याबद्दल प्रतिक्रिया दिली. खऱ्या बातम्या देणारा जर चॅनल कुठचा असेल आणि लगेच व्यवस्थित बातम्या परत परत वाचाव्याशा वाटतात, शब्दरचना शब्दफेक हे चॅनलची व्यवस्थित असते. त्याच्यामुळे बातम्या वाचतानासुद्धा एक मनाला आपण काहीतरी वाचतोय. जे लिहिणारे आहेत, जे बोलणारे मॅडम आहेत आपल्या जिकडचे आहेत, ते सुद्धा फार सुंदर बोलतात. गेली मला वाटतं 7-8 वर्ष त्यांना मी या कार्यक्रमात बघतो. असं एक सुंदर टीम या चॅनलमध्ये आहे. या पुऱ्या टीमलासुद्धा मी शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद आपण दिलेल्या या शुभेच्छांसाठी आणि व्यक्त केलेल्या मनोगतासाठी. त्याचनंतर पुढचा शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत उद्योजक विजय तावडे. मी त्यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते. तत्पूर्वी आपल्या सिंधुदुर्गचे जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत साहेब यांचं आगमन झालेलं आहे. तर त्यांचं स्वागत करण्याची मी विनंती करते. संपादक संदीप देसाई सर यांना गुलाब पुष्पगुच्छ देऊन त्यांचं हे स्वागत होतं आहे.
जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवन सर यांचं आता स्वागत होतं आहे. कोकण संवाद चॅनल नंबर 1 यांचा आज 12वा वर्धापन दिन इथे साजरा होत आहे. त्यानिमित्त त्यांचे डायरेक्टर संजय ढवळीकर, संपादक संदीप देसाई, आमचे जिल्हा प्रमुख संजय परब, आमचे त्यांची ओळख नसली तरी त्यांची कारकीर्द राजकारणामध्ये गाजलेली आहे असे आपले मित्र आणि आमचे पाहुणे. तर आम्हाला या येथे त्याच्या व्यासपीठावर बोलून आणि या आमच्या तुमच्या कार्यक्रमाला बोलून आम्हाला जो आमचा स्मार्ट लीडर म्हणून असा आम्हाला पुरस्कार दिला आणि आज माझा वाढदिवस आहे त्या दिवशीच मला पुरस्कार मिळतो आहे. त्यामुळं तुमच्या चॅनलचा खराच मी आभारी आहे आणि तुमच्या चॅनलला कधी माझे साळुंके साहेब आहेत आमच्याकडे नेहमीच येतात माझ्याकडे. आज याची आम्हाला जाहिरात द्या, त्याची जाहिरात. तुमच्या पाठीशी मी सदैव ह्या चॅनलच्या पाठीशी आम्हाला कधी हाक मारला साळुंके साहेबांनी किंवा तुमच्या टीमनी तर आम्ही तुमच्या पाठीशी सदैव राहू अशी शुभेच्छा देतो. माझा भाऊ पण शिवसेनेमधून मुंबई लालबागच्या शाखेमध्ये 204मध्ये माझा भाऊ नगरसेवक झाला आहे आणि आज माझा वाढदिवस असून मला ह्या पुरस्कार तुम्ही जाहीर केला आणि दिला त्याबद्दल तुमचा खरंच सतीशी ऋणी राहीन आणि मला 2 शब्द दिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर आपण व्यक्त केलेल्या शुभेच्छांसाठी. त्यानंतर आपण आपल्या पुढील बक्षीस वितरणाकडे वळणार आहोत, स्मार्ट लीडर पुरस्काराकडे वळणार आहोत. आणि आताचा स्मार्ट लीडर पुरस्कार जातोय तो म्हणजे जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य तथा माजी आरोग्य आणि शिक्षण सभापती प्रितेश राऊळ सर यांना. त्याचबरोबर आपले मान्यवर माहिती अधिकारी मुकुंद चिलवंत सर यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर प्रशासकीय निवृत्त पोलीस अधिकारी माननीय मोहन गवस सर यांना विनंती आहे की त्यांनीही व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर आमचे संपादक संदीपजी देसाई सर आणि आमचे संपादक संचालक ढवळीकर सर यांनासुद्धा विनंती आहे की कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर स्मार्ट लीडर पुरस्कार जातोय माहिती अधिकारी माजी माहिती अधिकारी ते म्हणजे पाटणकर सर यांना, त्यांना देखील विनंती आहे कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आणि मान्यवरांच्या उपस्थितीत हा सन्मान होतो आहे. नेहमी सर्वसामान्य माणसात राहणारं आणि आपलंसं वाटणारं व्यक्तिमत्व म्हणजे जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ. समाजकार्य राजकारण करत त्यांनी एक वेगळी दिशा चालना विकासाला दिलेली आहे. प्रितेश राऊळ यांनी सर्वसामान्य कुटुंबातून आपल्या सगळ्याची सुरुवात केलेली आहे आणि राणेंचे विश्वासू एकनिष्ठ शिलेदार म्हणूनही त्यांची ओळख आहे. त्यांचा सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होतो आहे. त्यानंतर पुढचा सन्मान जातो आहे तो म्हणजे सौ सोनिया अंकुश नाईक कुबल, ज्या नवनिर्वाचित पंचायत समिती सदस्य आहेत त्यांना व्यासपीठावर येण्याची मी विनंती करते आणि सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत त्यांचा हा गौरव होतो आहे. स्मार्ट लीडर पुरस्कारानं त्यांचा हा सन्मान होतो आहे. मी मॅडमना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. कुटुंबियांच्या उपस्थितीत त्यांनी ते गौरव स्वीकारतील. 12वी नंतर सोनिया नाईक यांनी बेळगावमधील नामांकित KLE मेडिकल कॉलेजमध्ये आपलं नर्सिंगचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षणाचा फायदा सर्वसामान्यांना कसा होईल यासाठी त्या नेहमीच प्रयत्नशीलसुद्धा आहेत. आताच झालेल्या पंचायत समिती निवडणुकीत मणेरी पंचायत समिती मतदारसंघात 4 प्रतिस्पर्ध्यांना हरवून त्यांनी हा विजय प्राप्त केलेला आहे आणि दांडग्या जनसंपर्कामुळे त्यांनी हा विजयावर शिक्कामोर्तब केला आहे. त्यांचा सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होतो आहे. पुढचा सन्मान होतो आहे ते म्हणजे मनसे मतदारसंघाचे पंचायत समिती सदस्य विष्णू घाडी. ते जर असतील तर त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. त्यानंतर पुढचा शुभेच्छा देण्यासाठी आणि मनोगत व्यक्त करण्यासाठी मी व्यासपीठावर आमंत्रित करते आहे जिल्हा परिषदेचे सदस्य प्रितेश राऊळ सर यांना. त्याचबरोबर उपस्थित मान्यवरांना मी स्थानापन्न होण्याची विनंती करते. नमस्कार. कोकण 7 कोकणच्या या पवित्र भूमीमध्ये एक चांगलं असं स्थान निर्माण करणारे असे क्रांतीपर्व कोकणचे महाचॅनल कोकण 7 खरोखर आज 12व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना या कोकण 7 चॅनलने अनेक नेहमीच
चढता आलेख राहिलेला आहे. आणि ह्या चढत्या आलेखामध्ये महत्त्वाचा वाटा आहे तो म्हणजे ते ग्रामीण भागामध्ये किंवा त्या ठिकाणी ज्वलंत पत्रकारिता करणारे एक प्रामाणिक आणि निष्ठेचे असे त्यांचे हे सर्व पत्रकार. त्याच्यामुळे कोकण 7 सर्वात महत्त्वाचा करण्यामध्ये या सर्व पत्रकार मित्रमंडळींचा महत्त्वाचा वाटा हा त्या ठिकाणी आहे. पत्रकार आणि माझं नातं हे नेहमीच जवळचं राहिलेलं आहे. जवळपास 2004 पासून सीमांत नावाची एक पत्रकारांची आमची संस्था होती. त्यापासून पत्रकारांचं आणि माझं नातं राहिलेलं आहे. आणि कोकण 7चं नातं हे जवळपास गेली कित्येक वर्ष ज्यावेळी लाईव्ह सिंधुदुर्ग होतं त्यापासून नंतर आदरणीय सागर चव्हाण यांनी सागर चव्हाण आणि त्यांच्या सहकार्याने त्यावेळी लावलेलं हे रोपटं आज बऱ्यापैकी वटवृक्षामध्ये रूपांतर होत असताना आज संदीप देसाई असतील, आदरणीय आमचे मित्र दीपेश परब, ओरोसचे प्रतिनिधी लहू माडेश्वर, विनायक गावस, म्हणजे सर्वांची नावं या ठिकाणी अग्रक्रमाने घेतली जात आहे. कोकण 7चं सर्वात महत्त्वाचा विषय आहे म्हणजे निर्भीड पत्रकारिता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक जसं आपण म्हणतो एका क्लिकवरती आपल्याला सर्व दिसतं, तसंच एका फोनवरती त्या ठिकाणचे असणारे पत्रकार लागलीच त्या जागेवरती येऊन चांगल्या प्रकारची बातमी घेतात. त्यामुळे खरोखर त्यांचं अभिनंदन करण्यासारखं आहे. कोकण 7च्या या वर्धापन दिनाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज या ठिकाणी कोकण 7ने सर्वच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या क्रांतीमध्ये सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक त्याचप्रमाणे पर्यटन अशी क्रांती कोकण 7 या महाचॅनलने उभी केलेली आहे. आणि पत्रकारितेबरोबर सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण कुठेतरी सामाजिक जीवनाशी निगडीत आहोत या भावनेने चांगले चांगले उपक्रम, लोकाभिमुख उपक्रम या ठिकाणी ते राबवत असतात. आजचाच या ठिकाणी गणेश सजावट स्पर्धासुद्धा त्यांच्यानी पूर्ण जिल्ह्यामध्ये केली. आणि आता बऱ्याच या ठिकाणी बऱ्याच जणांचं या ठिकाणी सन्मान झाला, तर त्यांचंसुद्धा मी अभिनंदन करतो. कोकण 7चा नेहमीच स्मार्ट लीडर आणि कोकण रत्न पुरस्कार हा नेहमीच होत असतो. आणि या वर्षीचा कोकण आपला स्मार्ट लीडर पुरस्कार या ठिकाणी कोकण 7ने मला दिला. त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांचे खूप खूप मी या ठिकाणी अभिनंदनही करतो. कारण कोकण 7चं जे माझ्या राजकीय जीवनामध्ये त्यांनी कुठेतरी या ठिकाणी माझी या ठिकाणी कुठेतरी ओळख निर्माण केली. आणि माझी राजकीय जीवनामध्ये किंवा सामाजिक जीवनामध्ये माझी खरी ओळख जर निर्माण केली ती आदरणीय राणेसाहेब असतील किंवा राणे परिवारामुळे माझी राजकीय जीवनामध्ये एक चांगली ओळख या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्यानंतरच्या सामाजिक जीवनामध्ये किंवा इतर सर्व क्षेत्रामध्ये माझ्या बरोबर असणारे सर्वच कार्यकर्ते, माझे मित्रमंडळी यांचा सर्वात महत्त्वाचा वाटा आहे. आज या ठिकाणी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय संजू परब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा जिल्हा प्रमुख असताना आम्ही त्या ठिकाणी तालुका अध्यक्ष म्हणून आम्ही काम करत होतो. म्हणजे सर्वांनीच माझ्या या राजकीय जीवनामध्ये सर्वांचाच महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे. आणि या पत्रकारांचे ऋणसुद्धा मी कदापि विसरणार नाही. आणि हा जो सत्कार या ठिकाणी माझा केला तर त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि पुढच्या या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या या जडणघडणीमध्ये हा सत्कार मला नेहमी स्फूर्ती, प्रेरणा देणारा हा नक्की ठरेल. जसं आजपर्यंत त्यांनी पर्यटन क्षेत्रामध्ये काम केलं, यापुढे सुद्धा पुढच्या कालावधीमध्ये एक रोजगारभिमुख काम आपण सर्वांनी मिळून करायला पाहिजे असं माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतं. आजच्या या कार्यक्रमाला मला स्मार्ट लीडर देऊन पुरस्काराने सन्मानित केलात त्याबद्दल कोकण 7च्या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि आत्ताचसुद्धा आपल्या जुईली पांगम आपल्या मॅडम आहेत, म्हणजे खरोखर त्यांचं नाव राहिलं आणि गेली 7 ते 8 वर्ष चांगल्या प्रकारचं बातम्या या ठिकाणी ते समोर येऊन दिसतात. सर्वांना म्हणजे त्यांच्या ज्या एक शब्दाची जी ट्युनिंग आहे ही सर्वांना भावते. संदीप देसाई असतील ते सुद्धा माझे खास मित्र आहेत. म्हणजे माझ्या राजकीय शिक्षण आरोग्य सभापतीच्या कालावधीमध्ये सुद्धा ते एक सरपंच म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते. आदरणीय सागर चव्हाण असतील, दीपेश परब, लहू माडेश्वर
या पुढच्या माझ्या राजकीय जीवनामध्ये सुद्धा ह्या सर्वांचा पाठिंबा असाच राहिला पाहिजे असं सर्वांना मी आवर्जून सांगतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर या शुभेच्छांसाठी. मी त्यांना विनंती करते की त्यांनी कृपया व्यासपीठावर थांबायचं आहे. पुढच्या शुभेच्छा त्या आमच्या संपादकांना देतील. त्याचबरोबर मी आमचे संपादक संदीप देसाई सर यांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते. ढवळीकर सर यांनासुद्धा विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. जिल्हा परिषद सदस्य प्रितेश राऊळ, त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजू परब सर हे त्यांना शुभेच्छा देतील. नार्वेकर सर सुद्धा आम्हाला शुभेच्छा देतील. त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर सर सुद्धा कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देतील. सुपर बाजार कणकवलीची टीम सुद्धा कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देईल. आम्ही शुभेच्छांचा स्वीकार तर करणारच आहोत, पण तत्पूर्वी आपण आता स्मार्ट लीडर विजेत्यांचा सुद्धा सन्मान करणार आहोत. त्यामुळे सर्वांना मी विनंती करते, अगदी काही काळानंतर आपण आपल्या शुभेच्छा आम्ही स्वीकारणार आहोत. मी कृपया सर्वांना विनंती करते, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा मी स्वीकारणार आहोत. कृपया अगदी 2 मिनिटातच आपण आपल्या स्मार्ट लीडर पुरस्काराचं वितरण करूया आणि काही काळानंतर आम्ही तुमच्या शुभेच्छांचा स्वीकार करतोय. तुमचं प्रेम हे असंच राहणार आहे, साथसुद्धा अशीच राहणार आहे. त्यामुळे सर्वांना विनंती आहे, कृपया समोरच्या खुर्च्यांवर व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. त्यानंतर पुढचा स्मार्ट लीडर पुरस्काराचं वितरण होतं आहे, ते म्हणजे श्री विनायक सुझुकीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र तेरसे यांचं. मी सरांना व्यासपीठावर येण्याची विनंती करते आणि त्यांनी हा आपला स्मार्ट लीडर पुरस्काराचा स्वीकार करावा. त्याचबरोबर माहिती अधिकारी, माजी माहिती अधिकारी पाटणकर सरसुद्धा यांना विनंती करते, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि या पुरस्काराचं वितरण करायचं आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत श्री विनायक सुझुकीचे मॅनेजिंग डायरेक्टर राजेंद्र तेरसे, त्याचबरोबर त्यांची टीमसुद्धा उपस्थित आहे. त्यांचं स्मार्ट लीडर पुरस्कारानं सन्मान केला जाणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ऑटोमोबाईल क्षेत्रातलं हे सक्रिय नाव आहे. कुडा येथील सुझुकी मोटरसायकल इंडियाची डीलरशिप विनायक सुझुकीचे ते मॅनेजिंग डायरेक्टर आहेत. ग्राहकांच्या समाधानाला नेहमीच त्यांनी प्राधान्य दिलं आहे. सुझुकी इंडियाकडून त्यांना प्रतिष्ठेचा पुरस्कारही मिळाला आहे आणि त्यांचा हा सन्मान करताना आम्हाला अत्यानंद होतो आहे. त्याचबरोबर ते कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देखील देतील. यानंतर कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देत आहेत श्री नितीनजी मांजरेकर, तसेच गणेश प्रसाद गवस हे कोकण 7 लाईव्हला यानंतर शुभेच्छा देत आहेत. त्याचबरोबर कणकवली सुपर बाजारचे व्यवस्थापक सावंत हे देखील कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देतील. त्याचबरोबर दोडामार्गचे तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, जिल्हा परिषद सदस्य नितीन मांजरेकर हे देखील कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देत आहेत. त्यानंतर पुढील शुभेच्छा देत आहेत ते म्हणजे शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष डॉक्टर दिनेश नागवेकर सर. या कार्यक्रमासाठी रेडी येथील उपस्थित मान्यवरसुद्धा या ठिकाणी उपस्थित होते. यात भूषणजी सारंग वेंगुर्ल्याचे सामाजिक कार्यकर्ते, तसेच रुपेश देसाई, बाबा राऊळ, बाळू राऊळ हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यांचं आम्ही सुद्धा स्वागत करतोय शब्दसुमनाने कोकण 7 लाईव्हच्या वतीने. त्याचबरोबर देवीदास आडारकर या देखील कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देतील.
त्याचबरोबर डिजिटल मीडिया दोडामार्गचे सर्व प्रतिनिधी हे कोकण सात लाईव्हला शुभेच्छा देतील. मोहन गवस सरांनी कोकण सात लाईव्हला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या सोहळ्यास उपस्थित सावंतवाडीच्या नगरसेविका मोहिनी मडगावकर, त्याचबरोबर निलिमा नाईक, त्याचबरोबर दीपाली भालेकर यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं मनपूर्वक स्वागत. सुनीता पेडणेकर या देखील आपल्या सोहळ्यास उपस्थित आहेत. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. भोसले नॉलेज सिटीचे PRO नितीन सांडे यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर यांचं देखील मनपूर्वक स्वागत. ज्येष्ठ पत्रकार गजानन नाईक सर यांचं देखील आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. संतोष गवस हे देखील कोकण सात लाईव्हला शुभेच्छा देतील. सामाजिक कार्यकर्ते आयनेट इंडस्ट्रीजचे डायरेक्टर सुबोध शेलेटकर यांनी देखील कोकण सात लाईव्हला शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्यांचं देखील मनपूर्वक आभार. त्याचबरोबर भोसले नॉलेज सिटीचे PRO नितीन सांडे हे देखील कोकण सात लाईव्हला शुभेच्छा देतील. त्याचबरोबर सावंतवाडीच्या नगरसेविका मोहिनी मडगावकर मॅडम, दीपाली भालेकर मॅडम, नीलम नाईक मॅडम, सुनीता पेडणेकर मॅडम ह्या देखील कोकण सात लाईव्हला शुभेच्छा देतील. जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक सर, पत्रकार रवी गावडे, संतोष वैज, सामाजिक कार्यकर्ते संतोष गावस, त्याचबरोबर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर सर, अभिमन्यू लोंढे सर, राजू तावडे, उमेश सावंत हे देखील आपल्या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. त्यांचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ते देखील आपल्या या कार्यक्रमाला शुभेच्छा देतील, सोहळ्याला शुभेच्छा देतील. टीम कोकण सात लाईव्हला शुभेच्छा देतील. त्याचबरोबर या सोहळ्यास उपस्थित मुख्यमंत्र्यांचे माजी माहिती अधिकारी सतीश पाटणकर सर,
आपलं मनोगत व्यक्त करतील आणि शुभेच्छा देतील. कोकणचे नंबर 1चे चॅनल कोकण 7 लाईव्हच्या 12व्या वर्धापन दिनास मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. याचे संपादक संदीप देसाई माझे मित्र, तसेच माझे दुसरे मित्र संजय ढवळीकर आणि संपूर्ण कोकण 7 टीम, या सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे की या कार्यक्रमास मला या ठिकाणी निमंत्रित केलं. कोकण 7च्या परिवारापैकीच मी एक आहे आणि या ठिकाणी मी मुद्दाम नमूद करतो की यावर्षीचा जो दिवाळी अंक होता कोकण 7चा राखणदार, त्याला राज्यस्तरावर पारितोषिक मिळालं आणि राज्यस्तरावर त्याचं नाव झालं कोकण 7च्या दिवाळी अंकाचं. त्याबद्दल मी या सर्व टीमचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि जाता जाता एकच सांगतो की आजकाल वाचक आणि वृत्तपत्र यांचा संबंध थोडासा कमी होत चाललेला आहे. तर मी कोकण 7च्या दोन्ही संपादकांना विनंती करतो की वाचकांचा पत्रव्यवहार यासाठी काही जागा आपण शिल्लक ठेवाव्यात आणि त्याचा पाठपुरावा आपण करावा. कारण काय, वाचक हा सगळ्यात महत्त्वाचा असतो आणि वाचकांची पत्रव्यवहाराचं जे स्वतःच्या समस्या असतात किंवा त्या भागातल्या समस्या असतात, तो वाचक त्या वृत्तपत्रापर्यंत पोचवत असतो आणि त्या भागाचं तो खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व करत असतो. त्यामुळे वाचकांच्या पत्रव्यवहाराला आपण एक स्थान द्यावं असं या निमित्तानं मी या ठिकाणी सांगतो. आणि जाता जाता एकच खंत व्यक्त करतो की आपण सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा आहे आणि आपण रस्त्याच्या दुतर्फा जर बघितलं तर दोन्ही बाजूला प्लॅस्टिकचा ढिगारा असतो. त्यामुळे हे आपल्या जिल्ह्याला शोभनीय नाही. तर मी कोकण 7 लाईव्हच्या टीमला विनंती करतो की आता नवीन जिल्हा परिषद स्थापन झालेली आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व मेंबर्स या ठिकाणी आज त्यांनी सगळ्यांनी ताबा घेतलेला आहे, नगरपालिका ताब्यात घेतलेली आहे. तर अशी आपण एखादी मोहीम या ठिकाणी आयोजित करावी की या प्लॅस्टिक जे दोन्ही बाजूला दिसतं गावागावात आणि संपूर्ण हायवेवर, ते कसं कमी करता येईल आणि संपूर्ण रस्ता या प्लॅस्टिकमुक्त कसा होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करावा आणि आपला जिल्हा सुंदर कसा होईल आणि तो देखणा कसा होईल, पर्यटकांना तो कसा आकर्षित करेल यासाठी आपण प्रयत्न करावे अशी मी विनंती करतो. आणि जाता आणखी एक विनंती करतो की सावंतवाडी मुंबई म्हणजे सावंतवाडी दादर गाडी सुरू करण्याचा खरं तर मी प्रयत्न केला आणि त्यातून तुतारी गाडी सुरू झाली. त्यानंतर मी जो दुसरं पत्र लिहिलं ते टर्मिनसचं पत्र लिहिलेलं होतं मुख्यमंत्री कार्यालयात असताना. ते टर्मिनसचं काम अर्धवट आहे. आपण सर्व टीमने आज इकडे या ठिकाणी माझ्या जिल्ह्यातले सगळे पत्रकार आहेत आणि कोकण 7ची संपूर्ण टीम आहे. हे टर्मिनसचं काम कसं मार्गी लागेल यासाठी आपण आपला पत्रकारांचा सगळा जो जोर आहे तो टर्मिनसच्या कामासाठी लावावा आणि सर्व रेल्वे या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यात कशा थांबतील. कारण गोव्यातनं येणाऱ्या अनेक गाड्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात थांबतच नाहीत आणि त्या परस्पर बाहेर जातात. तर या गाड्या सगळ्या थांबतील कशा यासाठी आपण पाठपुरावा करावा अशी या निमित्ताने विनंती करतो. आणि जाता आणखी एक सांगतो की कोकण 7ने या 12 वर्षात अनेक उपक्रम केले, अत्यंत स्तुत्य उपक्रम होते. ते या उपक्रमात आपण एक या ठिकाणी संदर्भ ग्रंथालय स्वतःचं कोकण 7चं सुरू करावं. त्यासाठी काही लागणारी काही पुस्तकं मी आपल्याला प्रदान करेन. आपणही ती पुस्तकं करावी कारण शेवटी संदर्भ महत्त्वाचे असतात वृत्तपत्र चालवण्यासाठी. आणि ते आपण संदर्भ ग्रंथालय मी ढवळीकर सरांना विनंती करतो की या ठिकाणी संदर्भ ग्रंथालय आपण स्वतःचं कोकण 7चं सुरू करावं अशी या ठिकाणी विनंती करतो. सागर चव्हाण आहेत ज्यांनी मला पहिल्यांदा सिंधुदुर्ग लाईव्हच्या चॅनलच्या उद्घाटनाला बोलवलं होतं आणि त्यावेळी मी या ठिकाणी आलो होतो. मला खूप बरं वाटलं. आपली सगळी टीम चांगलं काम करते आहे. आणि जाता एकच सांगतो की सकाळमध्ये कसं एक बातमी आली होती की ज्यावेळी संप झाला ट्रान्सपोर्टचा त्यावेळी संपूर्ण पुण्यामध्ये संपूर्ण मटार हा फेकून द्यावा लागत होता. त्यावेळी सकाळी एक बातमी छापली की हा मटार फेकून द्यावा लागतो आहे आणि तो कमी किमतीत त्या ठिकाणी उपलब्ध आहे आणि लोकांनी तिथं झुंबड उडवली आणि संपूर्ण मटार हा खरेदी केला गेला. त्यामुळे लोकांचा आणि व्यापाऱ्यांचा फायदा झाला. तर अशा प्रकारची विश्वासार्ह बातमी आपण देतच आहात. तर अशा प्रकारच्या विधायक बातम्या आपण चालू ठेवाव्यात अशी मी या ठिकाणी विनंती करतो. आणि वाचकांच्या पत्रव्यवहाराकडे आपण लक्ष द्यावं. मी सुद्धा जिल्हा माहिती अधिकारी होतो. आज वाचकांच्या पत्रव्यवहाराला वाचकांच्या
पत्राला उत्तरच दिली जात नाही किंवा शासना आपण लिहिलेल्या बातमीला त्याचा खुलासाच केला जात नाही. मी जिल्हा माहिती अधिकारी असताना अनेक खात्याला जे तक्रारी यायचे त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठवायचो आणि त्याचे खुलासे मागून ते परत वृत्तपत्रात छापले जात होते. आज जी प्रथा बंद पडलेली आहे ती प्रथा परत कशी सुरू होईल या दृष्टीने आपण प्रयत्न करावेत एवढंच सांगून मी आपली रजा घेतो. कारण आता मालवणी करंडक स्पर्धेला मी परीक्षक आहे. तर या सिंधुदुर्ग जिल्ह्याने अनेक कलाकार या जिल्ह्याला दिले आहेत. तर आणखी एक विनंती करतो या कोकणसाठ टीमला की रत्नागिरीला महाराष्ट्र सांस्कृतिक कार्यसंचालनाची राज्यनाट्य स्पर्धेचं केंद्र आहे, गोव्यात केंद्र आहे, ढवळीकर माहिती आहे कला अकादमीमध्ये, कोल्हापूरला आहे आणि सिंधुदुर्गाने एवढे कलाकार आणि नाटककार देऊनही आपल्याला हे केंद्र मिळालेलं नाही. वेंगुर्ल्यात एक सुसज्ज असं नाट्यगृह उभं राहिलेलं आहे. तर या ठिकाणी महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक केंद्राचं नाट्यस्पर्धेचं केंद्र या वेंगुर्ल्यात सुरू व्हावं. सुदैवाने आशिषजी शेलार हे सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत. आपण सर्वांनी याचा पाठपुरावा करावा अशी नम्र विनंती करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, तुम्ही दिलेल्या त्या शुभेच्छांसाठी आणि त्याचबरोबर मांडलेले मुद्देसुद्धा महत्त्वाचे आहेत. प्लास्टिक मुक्तीचा सुद्धा तुम्ही महत्त्वाचा मुद्दा मांडला आहे, पण ती आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे. त्यामुळे फक्त लोकप्रतिनिधींवर हे ढकलून उपयोगाचं नाही. राज्य नाट्य केंद्र, टर्मिनस हे सुद्धा महत्त्वाचे मुद्दे आपण मांडलात. त्याच्याकडे सुद्धा कटाक्षानं लक्ष देऊन आम्ही पाठपुरावा करू असा शब्द या निमित्तानं आम्ही तुम्हाला देतो आहे. त्यानंतर आता शुभेच्छा देण्यासाठी येत आहे ते म्हणजे दोडामार्गच्या नगरसेविका संध्या प्रसादी मॅडम, त्याचबरोबर सोनिया नाईक मॅडम आणि अवनी परब हे कोकणसात लाईव्हला शुभेच्छा देतील. मी संपादक संदीप देसाई सर, त्याचबरोबर आमचे संपादक संचालक ढवळीकर सर यांना हे शुभेच्छा स्वीकारण्याची विनंती करते. आणि त्याचबरोबर आमचे दोडामार्ग प्रतिनिधी लऊ परब हे सुद्धा या शुभेच्छांचा स्वीकार करतील. त्याचबरोबर शुभेच्छा देण्यासाठी येत आहेत ज्येष्ठ अभिनेत्री, लेखिका, साहित्यिका कल्पना बांदेकर मॅडम. मी त्यांचं स्वागत करते आणि शुभेच्छा देण्याचा स्वीकार करण्याची विनंती करते आमचे संपादक संदीप देसाई सर यांना. नुकतंच कोकणसाठच्या दिवाळी अंकाला मराठी वृत्तपत्र लेखक संघाचा सन्मान मिळालेला होता. दिवाळी अंक राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेमध्ये कोकणसाठच्या दिवाळी अंकानं क्रमांक पटकावलेला होता. तर कृष्णकांत भानुसे स्मृती उत्कृष्ट अंक या पारितोषिकासाठी कोकणसात लाईव्हच्या दिवाळी अंकाची निवड झालेली होती आणि मराठी भाषा गौरव दिनानिमित्त हा पुरस्कार देण्यात आलेला होता. या कामगिरीसाठी टीम कोकणसात लाईव्हचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. त्याचबरोबर आमचे संपादक संचालक ढवळीकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं. हॅलो, उपस्थित मान्यवर सगळे, इथे उपस्थित हजर असलेले, कार्यक्रमाला येऊन काही वेगवेगळ्या कारणांमुळे गेलेले आणि माझ्या कोकणसाठचे संपादक संदीप देसाई, हॅलो सिंधुदुर्गचे संपादक सागर चव्हाण, इतर माझे पत्रकार बंधू आणि बंधू भगिनीनो, 12वा वर्धापन दिन कोकणसाथ साजरा करतो आहे. कोकणसाथनं गेल्या 12 वर्षात, म्हणजे 12 वर्ष ही नॉर्मली तपपूर्ती असते आणि गेल्या तपभराच्या कामात कोकणसाथनं जे काही सिंधुदुर्गात आणि सिंधुदुर्गाच्या पलीकडेही इतर गोव्यासारख्या राज्यात किंवा इतर प्रदेशात महाराष्ट्राच्या जी पाळंमुळं रोवलेली आहे आणि बातम्यांचं विश्लेषण, त्याचबरोबर म्हणजे कोकणसाथ म्हटलं की वर्तमानपत्र येतं. मुळात कोकणसाथ हा वर्तमानपत्रच होता आणि जे सागर चव्हाण आणि त्यांच्या टीमनं जे सुरू केलं होतं सिंधुदुर्ग लाईव्ह, हे सुरू करून त्याची वाटचाल होता नंतर सिंधुदुर्ग लाईव्हचं कोकणसाथ झालं. कोकणसाथच्या म्हणजे वर्तमानपत्राला TV ॲड झाला.
कोकण साथ लाईव्ह सुरू झालं आणि या सगळ्याचाच मी म्हणेन की एक वर्धापन दिन म्हणजे हा एक सेलिब्रेशन असतो. म्हणजे त्यात त्या समूहात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना, सहकाऱ्यांना, पत्रकारांना एक प्रोत्साहन द्यावं, मिळावं अशा दृष्टीनं आपण हा एक सोहळा आयोजित करतो. त्याचबरोबर समाजात आपण वर्तमानपत्र आणि टी व्ही प्रसारमाध्यम म्हणून जे काही स्थान निर्माण केलेलं असतं, हे स्थानही अधिक नेटानं रुजवावं हा एक प्रयत्न असतो. ह्या दृष्टीनं हा सोहळा अशा तऱ्हेनं आयोजित केलेला असतो. त्या सोहळ्याच्या निमित्तानं आम्ही इथे कोकण साथ परिवारातर्फे काही स्मार्ट लीडर पुरस्कार दिले, काही गणेशोत्सव सजावट स्पर्धा घेतली. वेगवेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या म्हणजे मी खरं तर ही कोकण ही भूमी म्हणजे गोव्यात आणि कोकणात, मी आता गोव्यातनं येतो त्यामुळे मी गोव्याचा उल्लेख करणं हे आपोआपच आलं. पण गोवा आणि कोकण भौगोलिकदृष्ट्या म्हटलं तर काहीही फरक नाही आहे. जसा गोव्यात समुद्र आहे, मघाशी इथं उल्लेखही झाला, त्याच्याहून अधिक चांगला सुंदर पांढऱ्या स्वच्छ वाळूचे समुद्रकिनारे इथे आहे. तेवढ्यात गोव्यासारखेच डोंगर हिरवेगार, गोव्यासारख्याच रादर गोव्यातली डोंगरांची माती व्हायला लागलेली आहे आता. विकास म्हणतात त्या काळात. आणि त्या दृष्टीनं मी म्हणेन की सिंधुदुर्ग कोकण अजूनपर्यंत खूप चांगलं आहे, हिरवागार आहे. तर ह्या सगळ्याच म्हणजे याच्यात मग आपल्याला काय पाहिजे म्हणजे आम्ही आता इथे कोकण रत्न या पुरस्काराच्या माध्यमातून होडावळेकरांचा, मोहन होडावळेकरांचा सन्मान केला, सत्कार केला, कोकण रत्न पुरस्कार त्यांना दिला. हे त्यांनी जे काही कथा सांगितली किंवा त्या सुरेश प्रभूंनी जे एक मिशन सुरू केलं होतं बांबूतनं रोजगार निर्माण करता येतात. म्हणजे आतापर्यंत कसं, त्याच्या आधी कसं होतं की आंबा, काजू हीच नगदी पिकं असतात आणि याच्यातनंच रोजगार निर्माण होऊ शकतात. तर बांबूसारख्या त्याच्या आधी कचरा समजलेल्या वस्तूतनंही रोजगार निर्माण होऊ शकतात. असं हे जे काही साम्राज्य आणि नवीन क्षेत्र, रोजगाराच्या संधी, स्वयंरोजगाराच्या संधी निर्माण झाल्या आणि त्या करण्यासाठी जी उद्योजकता दाखवून होडावळेकर आणि त्यांच्या टीमनं जो उद्योग उभा केला त्याचाही सन्मान. म्हणजे मी हे का उल्लेख करतो आहे सगळे की ह्या निमित्तानं म्हणजे आमच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपल्या कोकणात जे कलाकार आहे, कोकणात जे पत्रकार आहेत, कोकणात जे उद्योजक आहेत, जे व्यावसायिक आहेत, स्वबळावर आपल्या पायावर उभे राहिलेत किंवा काही सरकारी किंवा इतर काही किंवा खाजगी क्षेत्रात कार्य करणारे कर्मचारी, अधिकारी आहेत. प्रत्येक क्षेत्रात कलाकारांचा तर उल्लेख इथे व्हायलाच पाहिजे. म्हणजे दशावतारीपासून ते आधुनिक नाट्यापर्यंत त्या आता जे सन्मान केला त्याच्यातही काही कलाकार होते. सो हे सगळ्या अशा तऱ्हेच्या ऑलराऊंड सर्व अष्टपैलू अशा कलाकारांची आणि अशा लोकांचीही भूमी असलेल्या ह्या कोकण भूमीमध्ये, सावंतवाडीमध्ये, सिंधुदुर्गमध्ये आम्ही हा कोकण साथ चालवतो आहे. एवढंच सांगायचं आहे की सगळ्या प्रकारच्या लोकांना, पत्रकारांना एकत्र घेऊन आम्ही ही टीम तयार केलं आहे. अजूनही चांगली टीम तयार करण्याचा प्रयत्न आहे. अधिक चांगल्या जोमात प्रसार करायचा आणि वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये ठसा उमटवायचा असा हा एक प्रयत्न आहे कोकण साथच्या माध्यमातून. या सगळ्या प्रयत्नांमध्ये प्रत्येकाचा सहभाग हवा आहे. आणि आज इथे खूप म्हणजे एक अशा आपल्या सोयी, गैरसोयी, काम, व्यवसाय, व्यासंग सगळं बाजूला ठेवून काही वेळासाठी लोक इथं आले, आमच्या ह्या आनंदात सहभागी झाले. त्यामुळे फॉर्मल अधिकृत आभार प्रदर्शन होईलच नंतर. पण मला एक असं वाटलं की खूप चांगल्या पद्धतीनं आपण इथे सोहळा साजरा करत असताना प्रत्येकानं सहभाग त्याचा दाखवला. म्हणजे येणाऱ्या पाहुण्यांची गर्दी अजूनही थांबत नाही आहे. हेच आम्ही म्हणेन की आमच्या टीमचं, कोकण साथच्या टीमचं यश आहे. त्या कार्यक्रम पुढे नेऊया. मी अधिक वेळ आणि घेत नाही आहे. तुम्ही सगळ्या आलेल्या सगळ्या मान्यवरांचे आभार तर मानतोच मी. आणि पुढे बरेच कार्यक्रम, बऱ्याच तऱ्हेच्या बातम्या म्हणा आणि जे काही माध्यमासाठी जे काही कार्य करायचं आहे. आणि आत्ता इथे सतीश पाटणकरांपासून ते मोहन होडावळेकरांपर्यंत किंवा बऱ्याच जणांनी वेगवेगळ्या अपेक्षा व्यक्त केल्या. म्हणजे कोकण साथकडनं अशा अपेक्षा आहे, कोकण साथकडनं तशा अपेक्षा आहे. ह्या सगळ्या अपेक्षा म्हणजे आम्ही निश्चितपणे सांगेन की ह्या अपेक्षांच्या दबावाखाली दबून जाणारे आम्ही नाही आहोत. या सगळ्या अपेक्षांना आम्ही पुरून उरू आणि नवीन जर काही उपक्रम घेऊन जर समाजाच्या उपयोगासाठी, सामाजिक बांधिलकी जपण्याच्या दृष्टीनं जे काही करण्यासारख्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठीच आम्ही इथे आहोत. एवढं मी तुम्हाला आश्वस्त करतो.
माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी खूप अभिनंदन करतो, कारण पत्रकारिता ही अशी एक गोष्ट असते की नोकरीची वेळ असते किंवा व्यवसायाची काही वेळ असते किंवा काहीही जे क्षेत्र असतं त्याची काही सुरुवात होते अमुक वेळेला आणि एक समारोप होतो अमुक वेळेला, परंतु पत्रकारिता ही अशी असते, इट इज राऊंड द क्लॉक. म्हणजे मध्यरात्र झाली तरी चालू असते आणि सकाळ झाली तरी चालू असते. संपलेलं काम नव्यानं सुरू करावं लागतं आणि कधीही ते थांबत नाही, अथक चालू असतं. ह्या क्षेत्रात काम करणाऱ्या सगळ्यांना कुटुंबाचा, आपल्या कार्यक्रमांचा विचार फार करता येत नाही प्राधान्यानं. ते सगळं असतानासुद्धा, ह्या अडचणी असतानासुद्धा माझे पत्रकार बंधू, माझे सहकारी जे चांगल्या पद्धतीनं इथे काम करतात, म्हणजे पत्रकारितेत, मार्केटिंगमध्ये, सर्क्युलेशनमध्ये आणि या सगळ्या तऱ्हेनं काम झाल्याशिवाय पेपर आणि चॅनल हे चांगल्या पद्धतीनं चालत नाही, ते चालवण्याचा प्रयत्न करणाऱ्या माझ्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी इथे अभिनंदन करतो. प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, परंतु अभिनंदन करतो, सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि या चांगल्या कार्यक्रमाला प्रतिसाद दिल्याबद्दल सगळ्या सिंधुदुर्गवासियांचे मी आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपण व्यक्त केलेले हे मनोगत होतं आणि या निमित्तानं आपण काही संकल्पनासुद्धा मांडलेल्या आहेत, काही शब्दसुद्धा दिलेले आहेत. टीम म्हणून आम्ही एकत्रितपणे तो शब्द पूर्ण करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत राहू. टीमवर्क हे असंच कोकण 7 लाईव्हचं सुरू राहणारच आहेत. पण आता आपल्या सोहळ्याला उपस्थित मान्यवरांचंही आपण स्वागत करूया. कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं स्वागत करण्याची मी विनंती करते. आमचे कणकवली प्रतिनिधी स्वप्नील वरवडेकर यांना पुष्पगुच्छ देऊन हे त्यांचं स्वागत होतं आहे. पुष्पगुच्छ देऊन स्वप्नील वरवडेकर, कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकर यांचं स्वागत करतायत. त्याचबरोबर पुढील स्वागत होतं आहे ते म्हणजे बांधकाम क्षेत्रातील एक महत्त्वाचं नाव ठरलेलं इव्हिसन इन्फ्रास्ट्रक्चरचे डायरेक्टर अनिल वर्मा खास सोहळ्यासाठी आपल्या ते उपस्थित आहेत. त्यांचं स्वागत करण्याची विनंती आमचं संपादक संदीप देसाई सर यांना करते. गुलाब पुष्पगुच्छ देत हे त्यांचं स्वागत होतं आहे. खास सर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले आहेत, त्यांचे मनपूर्वक आभार. त्याचबरोबर कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेशी पारकर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं, कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा द्याव्या. कोकण 7 लाईव्ह 12व्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. खरं तर या स्पर्धेच्या युगामध्ये पत्रकारिता हे एक चॅलेंज, एक आव्हान निर्माण झालेलं आहे आणि जी एक सामाजिक बांधिलकी स्वीकारून किंवा त्याच पद्धतीनं एक विश्वासार्हता जपण्याची जबाबदारी ही वृत्तपत्रांवर येते, चॅनलवर येते आणि ती विश्वासार्हता प्रामाणिकपणे जोपासण्याचं काम गेली 12 वर्ष कोकण 7च्या माध्यमातून या ठिकाणी जपली जाते. आणि म्हणूनच एवढ्या मोठ्या संख्येनं जे चोखंदळ वाचक आहेत, जे ग्राहक आहेत, हे तुमच्या पाठीशी खंबीरपणानं त्या ठिकाणी उभे राहतात. खरं तर पत्रकारिता हा लोकशाहीचा 4था स्तंभ आहे आणि या समाजातल्या ज्या वेदना आहेत, समाजावर होणारे अन्याय आहेत, या जिल्ह्याच्या किंवा या कोकणाच्या विकासाची जी जबाबदारी आहे, ह्या सगळ्या गोष्टी सत्यामध्ये, वास्तवामध्ये जनतेच्या समोर त्याची मांडणी करणं आणि एक जनतेचा आवाज म्हणून त्या ठिकाणी तो आवाज बुलंद करणं, हे काम खऱ्या अर्थानं पत्रकारितेचं आहे. वृत्तपत्र सृष्टीचे जनक बाळशास्त्री जांभेकर
हे ह्या जिल्ह्यातलेच आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थाने पत्रकारितेची एक रोपटं त्यावेळी लावलं. त्या जी बातमीतलं जे महत्व आहे बातमीचं, हे सगळ्यात आधी त्या ठिकाणी लोकांपर्यंत अचूकपणे थेटपणे पोचलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना राज्यकर्त्यांवर, सत्ताधाऱ्यांवर, प्रशासनावर अंकुश ठेवण्याचं काम हे तितक्याच निर्भीडपणे कोकणसाद चॅनल त्या ठिकाणी करतं. आणि म्हणून त्याचा एक नावलौकिक आहे. कुठंतरी आपण या सगळ्या पत्रकारिता म्हणून जबाबदाऱ्या पार पाडत असताना अनेक दडपणं असतात, अनेक प्रकारचा दबाव असतो, पण तरीसुद्धा सत्य जनतेपर्यंत गेलं पाहिजे, पोचलं पाहिजे. याच्याकरता मैत्री जपत असताना सुद्धा किंवा संबंध जपत असताना सुद्धा जे सत्य आहे, जे वास्तव आहे, ते जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याचं भान ठेवून कोकणसाद चॅनल ती पत्रकारिता जपते. आणि म्हणून त्याचं वेगळेपणा. खरं तर कुठल्याही कामाला, म्हणजे सामाजिक असेल, राजकीय असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, क्रीडाविषयक असेल, पत्रकारिता असेल, हा एक जिल्ह्याच्या म्हणजे हे एक कणा आहे. हे म्हटलं तर पिलर आहेत, खांब आहेत. आणि प्रत्येकानं जर त्या ठिकाणी जबाबदारीनं जर त्या ठिकाणी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच आपल्या जिल्ह्याची सर्वांगीण विकासाची किंवा सगळ्याच प्रश्नांमध्ये त्या ठिकाणी प्रगती होऊ शकते. आणि ती प्रगती ही चॅनलच्या माध्यमातून अपेक्षित आहे. खरं तर अनेक चॅनल्स किंवा अनेक वृत्तपत्र ही आरंभशूर असतात, पण कोकणसाद याला अपवाद आहे. नुसतंच आरंभशूरपणा नाही तर त्याच्यामध्ये सातत्य आहे. आणि जवळजवळ 12 वर्षाचं, आणि 12 वर्ष ते नातं, मैत्रीचं नातं, पत्रकारितेचं नातं हे समाजामध्ये, कोकणामध्ये जपणं ही सोपी गोष्ट नाही. आणि म्हणून तुमच्या सगळ्या या सांघिक कामाला, टीमला मनापासून मी शुभेच्छा देतो. कारण जेव्हा वार्ताहर किंवा पत्रकार जेव्हा बातम्यांचं संकलन करत असतो किंवा त्या जाग्यावर जाऊन ज्यावेळी ती बातमी चॅनलच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ज्यावेळी लोकांपर्यंत पोचवत असतो, तेव्हा ती म्हणजे जीवावर उदार होऊन, म्हणजे त्यावेळीची परिस्थिती काय आहे, तिथला मॉब काय त्या ठिकाणी कुठल्या ह्याच्यामध्ये आहे, मानसिकतेमध्ये आहे, आणि म्हणून ती परिस्थिती स्वीकारून सुद्धा त्याच्यातनं सत्य जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता जी धडपड त्या वृत्तपत्रकाराची असते, त्या पत्रकाराची असते, त्या चॅनलच्या मीडियाच्या प्रतिनिधीची असते, ही त्या ठिकाणी महत्त्वाची आहे. आणि म्हणून एखादी अयोग्य घटना, एखादी अयोग्य घटना एखाद्याला, राज्यकर्त्यांना कदाचित ती आपल्या बाजूनं वृत्तपत्रामधनं आली पाहिजे अशी त्याची भावना असते. पण सत्य आणि वास्तव्य वेगळं असतं आणि ते जनतेपर्यंत पोचलं पाहिजे याची धडपड त्या ठिकाणी तो पत्रकार किंवा त्या चॅनलचा तो कर्मचारी किंवा तो पत्रकार त्या ठिकाणी करत असतो. आणि म्हणून ही कुठंतरी जबाबदारी असते आणि हे जबाबदारीचं भान ठेवून, सामाजिक बांधिलकी स्वीकारून ही पत्रकारिता आपण जोपासतो. आणि म्हणून जितकं आपण चांगलं काम कराल तेवढी आपली एक वेगळी ओळख कामाच्या माध्यमातून त्या ठिकाणी होत असते. आणि म्हणून कोकणसाद एक चॅनल म्हणून, एक वृत्तपत्र म्हणून आणि पत्रकारिता म्हणून एक चांगलं काम या समाजामध्ये त्या ठिकाणी करतंय. आणि म्हणून आज आपण 12वा वर्धापन दिनाच्या या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपल्याला शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं जनतेच्या मनामध्ये घर करा, विश्वासार्हता निर्माण करा, एक आपुलकीची भावना, एक प्रेमाची भावना ही त्या ठिकाणी निर्माण करा. आणि ज्यावेळी आपण लोकांमध्ये आपल्याबद्दलचं प्रेम निर्माण करणार, ज्यावेळी लोकांना आपल्याबद्दल एक विश्वासार्हता निर्माण होणार, त्यावेळी नक्कीच
जनतेचा आशीर्वाद हा त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आणि म्हणून तशाच पद्धतीचा आशीर्वाद हा कोकण सात चॅनेलला गेली अनेक वर्ष मिळतोय आणि म्हणून तुमच्या कामाला एक शाबासकीची थाप, कौतुकाची थाप ही मारण्याच्या करता या वर्धापन दिनाला शुभेच्छा देण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे आणि म्हणून तुम्ही अशाच पद्धतीनं भरीव असं काम, भरीव असं योगदान हे त्या ठिकाणी पत्रकारितेच्या माध्यमातून समाजामध्ये करा आणि जो आरसा आहे, जे सत्य आहे ते लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याच्यातनं समाजाचं प्रबोधन होईल, जनतेमध्ये जागरूकता त्या ठिकाणी निर्माण होईल आणि तुमचा सुद्धा पत्रकारितेचा एक अंकुश प्रशासनावर, राज्यकर्त्यांवर, लोकप्रतिनिधींवर हा तितक्या ताकदीनं राहील आणि म्हणून कशा पद्धतीनं आपण पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी आपलं काम केलं पाहिजे याची सुद्धा जाणीव ही त्या विभागाला किंवा त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला त्यामुळे निर्माण होणार. म्हणजे एकीकडे जे राज्यकर्ते काम करतायत, जे सामाजिक क्षेत्रात, शैक्षणिक क्षेत्रात किंवा सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत, याची दखल, चांगल्या कामाची दखल त्या ठिकाणी घेतली जाते, चुकीच्या कामाची चर्चा सुद्धा त्या निमित्ताने केली जाते. याची जर भीती जर समाजाला त्या ठिकाणी राहिली, कोणतरी कोकण सातच्या माध्यमातून या सगळ्या हालचालीवर कुठंतरी बारीक लक्ष ठेवून आहे आणि हे लोकांपर्यंत पोहोचतंय, याची जरी भीती ही जरी त्या ठिकाणी निर्माण झाली तरी या थोड्याशा या सगळ्या कामामुळे खूप चांगलं काम हे प्रत्येकाच्या अधिकारातनं, जबाबदारीतनं त्या ठिकाणी होऊ शकतं आणि म्हणून पुन्हा जास्त वेळ न घेता खरं तर कोकण सात हे लोकांच्या पसंतीला त्या ठिकाणी उतरलेलं आहे. फार मोठा ग्राहक वर्ग, चोखंदळ त्या ठिकाणी प्रेक्षक म्हणा किंवा वाचक हा त्या ठिकाणी तुम्हाला लाभलेला आहे आणि हेच खऱ्या अर्थानं तुमची ताकद आहे आणि म्हणून ही ताकद, ही विश्वासार्हता आपण आपल्या कार्यातनं भविष्य काळामध्ये जोपासावी अशा प्रकारची या ठिकाणी आपल्याला विनंती करतो आणि आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी भरभरून त्या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि पुढचा 13वा सुद्धा वर्धापन दिन इतक्याच थाटामाटामध्ये आपण सगळ्यांनी मिळून करूया एवढं सांगतो. पुन्हा एकदा सर्वांनाच मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. मी सरांना व्यासपीठावरच थांबण्याची विनंती करते. आणखीन एका पुरस्काराचं वितरण आपण करणार आहोत, स्मार्ट लीडर पुरस्कार. मी संदेश पारकर सरांना विनंती करते, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर आमचे संपादक संचालक ढवळीकर सर यांना देखील विनंती करते, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. आणखीन एक पुरस्कार आहे ज्याचं आपण वितरण करतोय. त्याचबरोबर आपल्या या सोहळ्यास उपस्थित मान्यवर माजी आमदार वैभवजी नाईक यांचं आगमन होत आहे. कोकण सात लाईव्ह आपला 12वा वर्धापन दिन साजरा करतोय, 13व्या वर्षात पदार्पण करतोय आणि या सोहळ्यास खास उपस्थित असलेले माजी आमदार वैभवजी नाईक दरवर्षी ते या सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहतात. यावर्षी देखील त्यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे आणि त्यांचं सुरुवातीला स्वागत करण्याची विनंती मी आमचे संपादक संदीपजी देसाई यांना करते. पुष्पगुच्छ देऊन त्यांचं हे स्वागत होणार आहे. त्याचबरोबर या सोहळ्यास अमित राणे सुद्धा उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण आता स्वागत करणार आहोत. सुरुवातीला माजी आमदार वैभव नाईक शुभेच्छा देतील. त्यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्याची विनंती मी संपादक संदीपजी देसाई सर यांना करते. संदेश पारकर सर कोकण सात लाईव्हला शुभेच्छा देतात. मी स्वप्नील वरवडेकर सरांना विनंती करते, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करते, कृपया व्यासपीठावर थांबायचं आहे. आणखीन एका स्मार्ट लीडर पुरस्काराचं आपण वितरण करतोय. सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर थांबायचं आहे. आणि हा स्मार्ट लीडर पुरस्कारांना सन्मान होतोय तो म्हणजे रामचंद्र तुकाराम बावधने यांचं. युवा उद्योजक आहेत वैभववाडीतील. हे बांधकाम क्षेत्रातलं हे एक महत्त्वाचं नाव, प्रसिद्ध नाव आहे
त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. आपल्या उपस्थित मान्यवर माजी आमदार वैभव नाईक, त्याचबरोबर कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेशजी पारकर, संपादक संचालक संजय ढवळीकर सर, त्याचबरोबर संपादक संदीप देसाई यांच्या उपस्थितीत हा त्यांना स्मार्ट लीडर पुरस्काराचं वितरण केलं जाणार आहे. स्मार्ट लीडर आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान होतोय. दरवर्षी कोकण 7 लाईव्ह विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या मान्यवरांना गौरवित असतं आणि यावर्षीचा अनेक पुरस्कारांचं वितरण झालेलं आहे. हा एक पुरस्कार होता, ते काही काळ उशिरानं पोहोचलेले होते आणि त्यांचा सन्मान आता आपण आपल्या उपस्थितीत करतोय. सन्मान चिन्ह त्याचबरोबर पुष्पगुच्छ देत स्मार्ट लीडर पुरस्कारानं त्यांना गौरविण्यात येत आहे. विजेत्यांचं खूप खूप अभिनंदन, मान्यवरांचे देखील मनपूर्वक आभार. त्याचबरोबर या सोहळ्यास उपस्थित नगरसेवक रोहन रावराणे यांचं सुद्धा स्वागत करण्याची विनंती मी संपादक संदीपजी देसाई यांना करते. खास वैभववाडीतून ते या सोहळ्यास उपस्थित आहेत. त्याचबरोबर या सोहळ्यास उपस्थित सिंधू मित्रचे डॉक्टर प्रवीणकुमार ठाकरे यांना देखील व्यासपीठावर येण्याची मी विनंती करते. त्यांचं सुद्धा स्वागत आमचे संपादक संदीपजी देसाई यांच्या उपस्थितीत होणार आहे. मी सरांना विनंती करते, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. गुलाब पुष्प देऊन सरांचं स्वागत केलं जाणार आहे. सिंधू मित्रचे डॉक्टर प्रवीणकुमार ठाकरे हे देखील कोकण 7 लाईव्हला शुभेच्छा देतील. धन्यवाद सर या शुभेच्छांसाठी. त्याचबरोबर माजी आमदार वैभवजी नाईक यांना विनंती आहे, कृपया त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आणि सर्व उपस्थितांना विनंती आहे, कृपया त्यांनी स्थानापन्न व्हायचं. महाराष्ट्राचं आराध्यदैवत छत्रपती शिवरायांना वंदन करून कोकण 7च्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या या स्नेहमेळ्यासाठी उपस्थित असले कोकण 7चे सर्व डायरेक्टर, या चॅनलसाठी काम करणारे सिंधुदुर्ग जिल्ह्यातले माझे सर्व सहकारी पत्रकार मित्र, माझे मार्गदर्शक आणि कणकवलीचे नगराध्यक्ष संदेशजी पारकर आणि उपस्थित आपण सर्व मान्यवर. खरं तर कोकण 7ने गेल्या 13 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यासारख्या छोट्या जिल्ह्यामध्ये या क्षेत्रामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया या क्षेत्रामध्ये अत्यंत उल्लेखनीय प्रगती या ठिकाणी केलेली आहे. या छोट्याशा जिल्ह्यामध्ये हे चॅनल घराघरापर्यंत या ठिकाणी पोचलं. एवढंच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातले अनेक लोक व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त मुंबई असू देत, कोल्हापूर असू देत किंवा राज्याच्या बाहेर पण असू देत, या ठिकाणीसुद्धा या बातम्या या ठिकाणी बघतात आणि या बातम्या बघितल्यावर या जिल्ह्यातील काही घडामोडी असतात ते त्यांना त्या ठिकाणी निश्चित समजत असतात. आमच्या त्या घडामोडीमध्ये आमच्या बातम्या कमी असतात, परंतु त्या आमच्या कमी असल्या तरी त्या बातम्या या ठिकाणी बघत असतात आणि आम्हाला सांगत असतात की तुमची ही बातमी आली नाही, परंतु आम्ही अनेक वेळा आम्हालासुद्धा प्रसिद्धी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळते. इत्यवृत्त घडामोडी जिल्ह्यातल्या असतात त्यासुद्धा या ठिकाणी लोकांपर्यंत पोचत असतात आणि आपल्या सगळ्यांना या चॅनलच्या माध्यमातून नवीन टीम या ठिकाणी उभी राहिली आहे. खरं तर हे क्षेत्रात काम करणं खूप कठीण काम आहे आणि सगळ्या धगधगीचं जीवन असतं. सगळीकडे वृत्तपत्रांना छोट्या छोट्या गावामध्ये जावं लागतं, आपल्या प्रतिनिधींना छोट्या छोट्या गावामध्ये जावं लागतं. तरी पण आपण हे शिवधनुष्य पेलतायत. अनेक चॅनल आलीत, अनेक चॅनल बंद पडलीत, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकच मात्र कोकण 7 त्याची चढता आलेख मात्र नेहमीच चाललेला आहे. आज लाखोंच्यापेक्षा त्यांचे दर्शक या ठिकाणी आहेत. एखादी बातमी केली तर लाखो लोकांपर्यंत एकाच वेळी या ठिकाणी पोचते आणि त्यामुळे अशा चॅनलला या ठिकाणी शुभेच्छा देता आल्या. आमच्या घडामोडीमध्ये सुद्धा अनेक वेळा आपलं मार्गदर्शन असतं. आम्ही जे काम करतो ते लोकांपर्यंत पोचवण्याचं काम या ठिकाणी करतो. आज आम्ही विरोधी पक्षात असलो तरी आमची भूमिकासुद्धा विरोधातली आपण समजावून घेता
आणि ती लोकांपर्यंत दाखवण्याचा आपण प्रयत्न कराल याची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलला आणि आपल्या चॅनलच्या सर्व प्रतिनिधींना मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर आपल्या या शुभेच्छांसाठी. जसं सर तुम्ही उल्लेख केलात की अनेक चॅनल आली बंद पडली, मात्र कोकणसातची घौडदौड 12 वर्ष सुरूच आहे. त्याला कारण फक्त आणि फक्त ही सगळी टीम आणि या टीमची एकजूट आहे आणि ही अशीच राहणार हा शब्द आम्ही तुम्हाला या निमित्तानं देतो. यानंतर आपण आपल्या पुढील कार्यक्रमाकडे वळूया. आपल्या या सोहळ्यास उपस्थित मान्यवरांचं आपण स्वागत करणारच आहोत आणि त्याचबरोबर शुभेच्छासुद्धा स्वीकारणार आहोत. या सोहळ्यास उपस्थित खास इव्हिसन इन्फ्रास्ट्रक्चरचे डायरेक्टर अनिल वर्मा ते खास या सोहळ्यास उपस्थित आहेत. ते आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्याचबरोबर आमचे संपादक संदीपजी देसाई आणि आमचे संपादक संचालक ढवळीकर सर यांना देखील विनंती आहे कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि हे शुभेच्छांचा स्वीकार करायचा आहे. धन्यवाद सर या शुभेच्छांसाठी. मी संपादक सर आणि त्याचबरोबर ढवळीकर सरांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर थांबायचं आहे. कोकणसातचे पेपर विक्रेते प्रसाद माधव यांचा आपण एक खास सन्मान करणार आहोत. त्यांच्या माध्यमातून आपलं दैनिक अनेकांपर्यंत पोहोचत असतं, वाचकांपर्यंत जात असतं. त्यांचा हा आपण प्रातिनिधिक स्वरूपात सन्मान करतो आहे. पुष्पगुच्छ देऊन हा सन्मान केला जातो आहे. मी प्रसाद माधव यांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे आणि हा सन्मान स्वीकारायचा आहे. या सोहळ्याच्या शेवटच्या टप्प्याकडे आपण वळतोय आणि तत्पूर्वी मी आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम यांना विनंती करते कृपया सर्व उपस्थितांचं त्यांनी आभार मानावेत. तत्पूर्वी काही मान्यवर आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. त्या शुभेच्छांचा आपण स्वीकार करूयात. कळसुरकल हायस्कूलचे सेवानिवृत्त शिक्षक संतोष वैच हे आपल्याला शुभेच्छा देतील. मी संपादक संदीपजी देसाई त्याचबरोबर संपादक संचालक ढवळीकर सर यांना विनंती करते कृपया त्यांनी व्यासपीठावर येऊन हा सन्मान स्वीकारायचा आहे. त्याचबरोबर माझे नगरसेवक गुरु मटकर, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, नरेंद्र देशपांडे हे देखील आपल्याला शुभेच्छा देतील. कोमसापचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट संतोष सावंत आणि मुख्याध्यापिका सौ अर्चना सावंत हे देखील आपल्याला शुभेच्छा देतील. त्याचबरोबर ज्येष्ठ पत्रकार शिवप्रसाद देसाई सर सुद्धा या सोहळ्यास उपस्थित आहेत. ते सुद्धा आपल्याला शुभेच्छा देतील. या शुभेच्छांचा स्वीकार केल्यानंतर आपण आपल्या शेवटच्या टप्प्याकडे वळतोय आणि हा टप्पा आहे आभार प्रदर्शनाचा. मी आमचे चीफ रिपोर्टर कृष्णाजी ढोलम यांना विनंती करेन की त्यांनी उपस्थित मान्यवरांचे, या सोहळ्यात उपस्थित असलेल्या आपल्या सगळ्या दर्शक, हितचिंतक आणि जाहिरातदारांचे आभार मानावे. कोकणसात लाईव्हच्या आजच्या 12व्या वर्धापन दिनानिमित्त उपस्थित माजी मंत्री आणि आमदार दीपकभाई केसरकर हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले होते. या 12 वर्षाच्या आमच्या कारकिर्दीत आपण अनेक उपक्रम
राबवलेले होते. फक्त पत्रकारिताच नव्हे तर अनेक सामाजिक उपक्रम देखील राबवलेले होते. जे उपक्रम लोकप्रतिनिधींनी राबवायचे होते ते कोकण साथ लाईव्हने उपक्रम हाती घेतलेले होते. अनेक सिटी ऑन सायकल असेल, आय कॅम्प असेल, असे अनेक उपक्रम कोकण साथ लाईव्हने हाती घेतलेले होते. आता या 12 वर्षाच्या कारकीर्दीत आज अनेक अवैध धंद्यांविरोधात सुद्धा आपण आवाज उठवलेला होता, आवाज उठवत आहोत. आरोग्य व्यवस्थेची जी लक्तरी होती तीसुद्धा आपण समोर वेशीवर आणली होती, कारण जी पद्धतीची आरोग्य व्यवस्था आहे त्यावर सुद्धा आम्ही आवाज उठवलेला होता. आताही या वर्षभरात सुद्धा अनेक अवैध धंदे असतील यावर आवाज आम्ही उठवलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सुद्धा कुठच्याही दबावाखाली आजपर्यंत आम्ही बळी पडलो नाही आणि यापुढे सुद्धा पडणार नाही. ढवळीकर सरांनी म्हटल्याप्रमाणे सर्वांना पुरून उरू, त्याप्रमाणे सुद्धा अनेक या पुढे सुद्धा अनेक दबावाला बळी न पडता सर्वांना पुरून उरून कोकण साथ लाईव्हची वाटचाल अशीच पुढे करू आणि अनेक प्रश्न असतील ते उठवण्यात येतील. त्याशिवाय आज वर्धापन दिनानिमित्त अनेक मान्यवरांनी ज्या अपेक्षा व्यक्त केल्या त्यासुद्धा पूर्ण करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि यासह आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले माजी आमदार वैभव नाईक, नगराध्यक्ष संदेश पारकर यासह सर्वच मान्यवरांचे आभार मानतो. कोणाचं नाव राहिलं असल्यास क्षमा करा आणि अध्यक्षांच्या परवानगी हा कार्यक्रम संपल्याचे जाहीर. त्याचबरोबर आपल्या सर्व टीमला विनंती आहे, कृपया व्यासपीठावर यायचं आहे. केक कापून आपण आपल्या सोहळ्याचं सेलिब्रेशन करतोय. कोकण साथ लाईव्हनं 12 वर्षांची ही वाटचाल यशस्वीपणे पूर्ण केलेली आहे आणि आता आपण 13व्या वर्षात यशस्वीपणे पदार्पण करतोय. पुढच्या अनेक वर्षांची ही वाटचाल आणि त्यासाठी आपण हा संकल्प या निमित्तानं करूया आणि त्याचं एक गोड सेलिब्रेशन या निमित्तानं आपण केक कापून करूया. आपल्या सोहळ्यास उपस्थित माजी आमदार वैभवजी नाईक, त्याचबरोबर कणकवली नगरपंचायतीचे नगराध्यक्ष संदेश पारकर, त्याचबरोबर आमचे संपादक संचालक संजय ढवळीकर सर, हॅलो सिंधुदुर्गचे संपादक सागर चव्हाण सर यांना देखील विनंती आहे या सोहळ्यामध्ये त्यांनी देखील सहभागी व्हायचं आहे. आणि संपूर्ण टीमला देखील विनंती आहे, कृपया त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. केक कापून सेलिब्रेशन होईल, त्यानंतर आपण एक छोटासा फोटो देखील घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे, ओंकार नाईक, सर्वेश गावकर, त्याचबरोबर IT हेड विद्येश धुरी, मेघनाथ सारंग यांनी देखील व्यासपीठावर यायचे. आपले दोन्ही कॅमेरामन यांना सुद्धा विनंती आहे, आळीपाळीनं तुम्ही स्टेजवर या आणि फोटोला उपस्थित राहा. त्याचबरोबर तन्वी आकेरकर, सर्वांना विनंती आहे, कृपया जागेवर उठून उभं राहायचं आहे. वंदे मातरमनं आपल्या या सोहळ्याची सांगता होती आहे.
राष्ट्रगीतानं आपल्या या सोहळ्याची सांगता होतीये. मी विनंती करते राष्ट्रगीत सुरू करावं. सर्वांना विनंती आहे आपल्या जागेवर उठून उभं राहावं आणि आपल्या या राष्ट्रगीताचा सन्मान करावा. आमचे सावंतवाडीचे प्रतिनिधी विनायक गावस यांना देखील व्यासपीठावर येऊन त्यांचं स्वागत करण्याची विनंती करते. सावंतवाडीचे तहसीलदार श्रीधरजी पाटील यांचं आगमन झाले आणि त्यांचं स्वागत करण्याची विनंती पुष्पगुच्छ देत मी आमचे सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस यांना करते. तहसीलदार साहेब सुद्धा आपल्याला एक खास पुस्तक देऊन शुभेच्छा देत आहेत. सर्व मान्यवरांचे आभार. त्याचबरोबर शिवसेनेचे उपनेते संजयजी आंग्रे या सोहळ्याला शुभेच्छा देतील, आपलं मनोगत व्यक्त करतील. कोकण साध लाईव्ह ह्या 12व्या वर्धापन दिनाच्या निमित्त खरोखर म्हणजे कोकण साध लाईव्ह हे सत्याची धार, म्हणजे प्रत्येक त्यांच्या बोलात सत्याची धार आहे आणि 12 वर्ष त्यांनी खरोखर म्हणजे ज्या वस्तुस्थिती आहे ती चौथा आधारस्तंभ जसं म्हणतात ते सत्यात उतरून प्रत्येकाच्या अडीनडी म्हणजे प्रशासनाला काही वेळा जाग आणणे किंवा पुढाऱ्यांना जाग आणणे हे कोकण साध लाईव्हने केलेलं आहे. प्रिंट मीडिया आणि लाईव्ह ह्या दोन्ही याच्यासाठी मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर, या सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल आणि शुभेच्छा दिल्याबद्दल.